तर सगळ्यांचं खूप स्वागत आहे आजच्या या आपल्या 18व्या अध्यायामध्ये. आज आपल्या या सुंदर अशा अक्षय तृतीयेच्या सुमुहूर्तावर आणि खूप छान योग आलेला आहे आणि म्हणून या प्रभूजींच्या इन्स्ट्रक्शन्स प्रमाणे आपण हा 18वा अध्याय आज अक्षय तृतीयेच्या दिवशी घेतोय, की ज्यामुळे आपलं भगवद्गीतेचं वाचन, अध्ययन होतंय आणि मला वाटतं खूप कुठेतरी मनाला एक वेगळं समाधान आणि खूप छान वाटतंय, की अशा पवित्र दिवशी जो 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, अशा या छान दिवशी असा सुवर्ण काय म्हणतात ना तो मणिकांचन असा छान योग जुळून आलेला आहे आणि दुग्ध शर्करा योग असा जो म्हणतात. तर मला ना 2-3 गोष्टी फक्त मी सुरुवातीला सांगेन तुम्हाला. मला माझ्या डोक्यातनं जायला नको. मी ज्या दिवशी तुम्हाला जपमाळेचं त्या दिवशी मला विचारलं होतं, तेव्हा फक्त एवढं एक अजून लक्षात ठेवा, की तुम्ही हे बोट तर करतात आणि अशी माळ फिरवताना जेव्हा तुमचा जप पूर्ण होईल, जेव्हा इथे 108 मणी येतील, तर पुन्हा त्याला क्रॉस करू नका या कृष्ण म्हणायला क्रॉस करू नका. ही माळ अशी फिरवा आणि मग जप करायचा आहे पुढचा. म्हणजे कधी तसंच पुढे जायचं नाही. जेव्हा कृष्णमणी येतो, तर तेव्हा तो मणी न ओलांडता पुन्हा माळ अशी करून असं जायचं आहे. म्हणजे या मण्याला ओलांडायचं नाही. माळ अशी करून पुन्हा तुम्ही जप करू शकता. अशा प्रकारे 1, 2, 3, 4 असे जे म्हटलं की मिनिमम 16 म्हणजे प्रभुपादांच्या ह्याच्याप्रमाणे की 16 वेळा चॅन्टिंग करणं. तर जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही नामजपाचा हे वाढवत जा. तुम्हाला नक्की जेवढी तुमच्या मनामध्ये तुम्ही भावना आणाल आणि तुम्हाला जितकी मनापासून जशी इच्छा होईल आणि जसं तुम्हाला वेळ काढल्यावर आहे. मला वेळ हे गोष्ट खूप हे वाटतं. हा बोला उज्ज्वला माताजी. मी सगळ्यांच्या क्वेरीज घेईन शेवटी, पण तरी मी बोला. आपल्या हातातच ठेवायचा आहे, अलीकडेच ठेवायचा आहे, पलीकडे नाही जाऊ द्यायचं. हरे कृष्ण. बोला माताजी. हॅलो, हा बोला. आवाज येतोय? हो येतोय. मी तेच म्हणाले की म्हणजे कृष्णमणी आपल्या हातातच ठेवायचा आहे, पलीकडे हो नाही हो जाऊ द्यायचं. हो, पलीकडे नाही दे. त्याला क्रॉस करायचं नाही. तुम्ही क्रॉस एक करायचा एक माळ नाही. झाल्यानंतर तो क्रॉस न करताच त्या माळेला असं करायचं. ठीक आहे. म्हणजे त्याला क्रॉस करू नका कृष्ण म्हणायला. हा ठीक आहे. हरे कृष्ण. तेवढं मला हरे कृष्ण. मला एक म्हणजे माझ्या महत्वातलं त्या दिवशी माया माताजी विचारत होत्या, म्हणजे डोक्यात मी ठेवलेलं आणि विसरायला नको म्हणून मी सगळ्यात सुरुवातीला सांगितलं. तर आपण अध्ययनाला सुरुवात करणारच आहोत आणि 2 गोष्टी अजून महत्वाच्या, की ज्या आज खूप सुंदर असा हा योग आहे, मी ग्रुपवर शेअर केलाय प्रत्येकाच्या स्वेच्छेने. मग ज्याला जसं जमेल, तुम्हाला जी मनापासून इच्छा असेल, पण खूप छान योग आहे आज आणि या अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करणं म्हणजे तुम्हाला डोनेशन जे तुम्हाला अगदी म्हणजे आम्हाला सकाळी माझा ॲडव्हान्स क्लास झाला, त्याच्यात नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शनमध्ये त्या प्रेमा माताजींनी सांगितलं, अगदी ₹1 कोणाला दिलात तरी आजच्या दिवशी एक वेगळं त्याचं तुम्ही कुठेतरी तुमच्या जसं म्हटलं ना, की खात्यामध्ये जातं तुमच्या ते. तर प्रत्येकाला जर आपल्या खात्यामध्ये कुठेतरी त्याची वाढ करायची असेल पुण्याची, तर नक्की हा सुंदर योग आहे आणि ती स्वेच्छा आहे. कुणालाही कुठलीही सक्ती नाहीये. ज्याला ज्या मनाप्रमाणे मी शेअर केलेलं आहे लिंक. आपलं हे मंदिर बांधलं जात आहे आणि खूप सुंदर असं हे मंदिर बांधलं जात आहे, की ज्याचा लाभ सगळ्या भक्तांना घेता येणार आहे. प्रभूजींची खूप सुंदर संकल्पना आहे, की जिथे खूप वर्ग आणि युनिव्हर्सिटी त्यांना स्थापन करायची आहे, की ज्यांनी आत्ता ज्या लेव्हल 2, 3, 4 अशा, तर तिथे त्यांना प्रत्यक्षात ते वर्ग सुरू करून भगवद्गीता आणि या सगळ्या पुस्तकांवर खूप सुंदर असा आध्यात्मिक अभ्यास सुरू करायचा आहे आणि ऑनलाईन तर हा चालू राहील, परंतु ऑफलाईन आणि त्या मंदिरामध्ये खूप सुंदर अशा रचना. तर एक मला वाटतं 2 वर्षामध्ये वगैरे नक्कीच लवकरात लवकर त्या मंदिराची पूर्णता होईल आणि खूप सगळ्या भक्तांना त्याचा खूप सुंदर पद्धतीने लाभ घेता येईल. तर पूल ना पुलाची पाकळी कुणालाही काही शक्य असेल, तर मी कुठलंही हे नाही करत आहे सक्तीने, पण एक विनंती आणि विनंती वजा एक छान तुम्हाला एक सूचना करतेय, की प्रत्येकाने नक्की लाभ घ्यावा जर शक्य असेल तर. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, की लेव्हल 2 ज्याचं मी परत एकदा टाकलेलं आहे ग्रुपवर, की लेव्हल 2 पुन्हा एकदा सांगते, की सगळ्यांनी आजचा आपला हा अध्याय संपल्यानंतर तुम्ही कंप्लीट करताय. 18 दिवसाचा कोर्स पूर्ण करताय. 18 दिवसाच्या क्विझेस पूर्ण करून तुम्हाला एक फायनल क्विज येईल. ज्यांनी ऑलरेडी केली असेल तर खूप छान. तुम्हाला एक सर्टिफिकेट मिळेल. ते सर्टिफिकेट ठेवून द्या आणि तुम्हाला लेव्हल 2 ला जर ॲडमिशन घ्यायची असेल, तर तुम्हाला लगेचच ती लिंक मी पाठवली आहे. त्या लिंकवर जा. तुम्हाला डाउनलोड करून ते सर्टिफिकेट करायचे अपलोड की नाही मला माहिती नाही, किंवा कदाचित त्याची गरजही नसेल. पण तुम्हाला 2 प्रकारचे कोर्सेस तिथे दिसतील. एक आहे तो प्री भक्तिशास्त्री, की ज्याच्यामध्ये तुम्हाला क्विझेस, असाइनमेंट्स, प्रेझेंटेशन या सगळ्या मार्गातून जायचं असेल,
तर तुम्हाला तो कोर्स आहे आणि दुसरा जो भक्ती सदाचारी कोर्स आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे बांधिलकी नाहीये, क्विझेस नाही, असाइनमेंट्स नाही, पण यू कॅन कीप कनेक्टेड युअरसेल्फ विथ इस्कॉन आणि तुम्ही पुढचं ज्ञान घेऊ शकता. तुम्ही या सगळ्या गोष्टींविषयी ज्ञान घेऊ शकता. फक्त तुम्हाला कुठलीही बांधिलकी नाही. कुणाला वेळेच्या अभावी किंवा कुणाला आपल्या जबाबदाऱ्यांच्या अभावी काही वेळेला जमत नाही या सगळ्या गोष्टी करण्यात. कारण की त्याच्यामध्ये नक्कीच कुठेतरी कमिटमेंट्स असते, जास्तीची कमिटमेंट असते आणि ती कमिटमेंट मग कुठेतरी शक्य होत नाही. तर हरकत नाही. तर म्हणून प्रभूजींनी यावेळेला खूप सुंदर असा कोर्स डिझाइन केलाय, की ज्याच्यामुळे फक्त कुठेतरी तुम्ही सगळे कनेक्टेड राहा आणि इस्कॉन बरोबर खूप तुम्हाला छान या अशा सुंदर सुवर्ण संधीचा तुम्ही नक्की लाभ उठवा आणि तुम्हाला मी लिंक शेअर केलेली आहे आणि त्याच्यावर तिसरी अजून एक राहिलेली गोष्ट की सेवा. ज्यांना सेवेमध्ये आहे त्यांचं मी परत आज सगळ्या लिंक शेअर करीन. तुम्ही कृष्णप्रिया माताजींचं नाव दिलेलं आहे. त्यांना नावं शेअर करा. आपण एक छान ग्रुप बनवूया. मला 2-3 जणांनी खूप छान कमेंट मला उमेश प्रभूजी दिसत नाहीयेत ॲक्चुअली. तर त्यांना मी ॲक्चुअली कॉल करून विचारीन, पण ते 2-3 दिवसात मला दिसले नाही. त्यांनी पण सेवा देण्याची इच्छा व्यक्त केलेली आणि अजूनही कुणालाही इच्छा असेल तर प्रत्येकाने नावं द्या. कुणालाही सक्ती नाहीये. स्वेच्छेने तुम्हाला अर्धा तास, 1 तास कृष्ण सेवेमध्ये देण्याची इच्छा असेल, मग कुठल्याही प्रकारची सेवा असेल ती, की अध्ययन वर्ग तुम्हाला थोड्या दिवसांनी कारण काही नियम आहेत इस्कॉनचे, त्यानुसार तुम्ही जसे पुढे जाल, पुढच्या लेव्हल शिकाल तसे तुम्ही अध्ययन वर्ग सुद्धा घ्यायला सुरू करू शकता आणि तुम्ही तुमचं बाकी जे श्लोका रेसिटेशन त्याच्यानंतर म्हणजे पठण केल्यानंतर, कथन केल्यानंतर तुम्ही मराठी सगळे अनुवाद वाचू शकता, अशी मदत करू शकता. त्याच्यानंतर टीचर्स लोकांना तुम्ही मदत करू शकता. तुम्ही ॲडमिनमध्ये मदत करू शकता. तुम्ही एक चॅट सपोर्ट म्हणून सिस्टम आहे त्याच्यात मदत करू शकता. टेक्निकल सपोर्ट आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काही इच्छेने करू शकता. ट्रान्सलेशन हा एक भाग आहे ज्याच्यावर आपल्याला खूप काम करायचंय त्याच्यावर तुम्ही काम करू शकता. अशा प्रकारे खूप प्रकारच्या सेवा आहेत. ज्यांची इच्छा आहे त्यांनी नक्की नावं द्यावी. आपण एक छान 1-2 दिवसात ग्रुप तयार करूया. तोपर्यंत मी सगळ्यांना सांगेन तुम्ही हा ग्रुप सोडू नका. आपला जो ग्रुप आहे तो मी तसाच ठेवणार आहे. त्याच्यावर नक्की तुम्हाला सगळी माहिती शेअर केली जाईल वेळोवेळी आणि आपण सेवेसाठी एक वेगळा ग्रुप तयार करू. तर असं मला फक्त एक अपडेट द्यायची होती 5 मिनिटं. तेवढं संपवून आपण आता मुख्य अध्ययनाला सुरुवात करूया. तर आपण आता आज मुख्य आपल्या 18व्या अध्यायाकडे वळतोय. खरं सांगायचं म्हणजे हा 18वा अध्याय म्हणजे पुन्हा दुसरा अध्याय असं मी जसं सांगितलं, तसा हा पुन्हा ट्रेलर आहे. सगळ्या म्हणतो ना आपण सगळ्या मूव्हीचा असा ट्रेलर तसा 17व्या अध्यायापर्यंत संपलेली हो भगवद्गीता सगळी. कारण जसं मी 2 टप्प्यावर पुन्हा सांगितलं, की 11व्या अध्यायामध्ये सुद्धा अर्जुनाला कुठेतरी 10व्या अध्यायात भ्रम दूर झालाय त्याचा. त्याच्यामुळे त्याला खरोखर पुढे जाऊन भगवद्गीता शिकावी आय मीन हा उपदेश खरोखर हवा होता का? हे पण तेव्हा कारण की तिथे उपदेशाने त्याचा भ्रम दूर झालेला होता, असं अर्जुन म्हणतायत. पण पुढे त्याला जे प्रश्न पडलेत आणि पुढे जे विश्वरूप दर्शन आणि पुढे जी काही विनंती त्यांनी भगवंतांना केली आहे, ती फक्त ज्या लोकांसाठी, की अशा लोकांना कळावं आणि भगवंत काय आहेत आणि भगवंतांनी स्वतःचं हे विश्वरूप दाखवून, की त्यांच्या ऐश्वर्य काय, त्यांच्या विभूती काय आहेत आणि म्हणूनच जेव्हा कोणी स्वतःला क्लेम करतंय, स्वतःला या भ्रमात आहे, की आपण म्हणजे भगवंतांचं रूप आहोत आणि आपण म्हणजे देवच आहोत. मग त्यांनी खरोखर विश्वरूप दाखवावं आणि स्वतःच्या विभूती दाखवाव्या आणि तेवढं ऐश्वर्य, तेवढी त्यांचं सामर्थ्य दाखवावं आणि म्हणूनच अर्जुनाने ही विनंती केली आहे भगवंतांना, की ज्या लोकांना जे नास्तिक आहेत आणि जे अशा प्रकारची त्यांची मनोवृत्ती आहे, अशा मनोवृत्तीच्या लोकांसाठी भगवंता तू तुझं रूप मला दाखव आणि म्हणूनच दिव्य दृष्टी आणि ते खूप कठीण होतं. कारण ते ब्रह्माच्या जवळचं रूप इतका प्रखर तेज आणि इतकं आणि म्हणूनच त्या रूपाला कुठेतरी एक आपण म्हणतो ना, की जसं भगवंतांचं ओरिजिनल मूळ जे रूप आहे, जे भगवंतांचं इतकं सुंदर असं श्यामसुंदर रूपाला जे माधुर्य आहे आणि भगवंतांचा मूळ भाव तोच हो. कृष्ण प्रेम आहे ते. म्हणूनच या विश्वरूपाला कुठेतरी एक रौद्र रूप आहे ते आणि म्हणूनच अर्जुन खूप भयभीत झालेला आहे त्यावेळेला, की म्हणजे त्याच्या अंगावर त्याचे काटे, त्याचे केस उभे राहिलेत, की मला रोमांच आलेत, की मला हे रूप बघवत नाहीये भगवंता तुमचं. आता मला नको. तुम्ही तुमचं मला मनुष्य रूप तुम्ही आधी परमात्म्याच्या रूपात या आणि मग मला तुमचं दुर्मिळ असं मनुष्य रूप दाखवा आणि मग या मनुष्य रूपामध्ये आल्यानंतर अर्जुनाला मनाला धीर आलेला आहे आणि अशी शांत झालेलं आहे मनाचं रूप आणि मग भगवंतांनी पुढच्या या सगळ्या भक्ती अध्यायांना, की जे भक्तीचे मार्ग झाल्यानंतर पुढचं जे ज्ञान द्यायला सुरू केलंय. 12व्या अध्यायापर्यंत आपण सगळे भक्तीचे मार्ग शिकलो. जसं मी तुम्हाला म्हटलं, की भगवद्गीता ही 3 विभागामध्ये विभागली गेलेली आहे. 3 योगांमध्ये जे कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग आणि आत्तापासून आपण जे 13व्या अध्यायापासून सगळं शिकलेलो आहोत, ते सगळे ज्ञानयोग शिकलेलो आहोत, की ज्ञानाच्या मार्गे
मग ज्ञानाशिवाय भक्ती नाही, भक्तीशिवाय ज्ञान नाही आणि मुख्य ज्ञानाशिवायच भक्ती नाही. कारण त्या भक्तीला जरी ती भक्ती जरी केली तरी त्याच्याविषयीचं ज्ञान प्रत्येक अध्यायामध्ये आपण 13व्या अध्यायापासून बघतोय, की क्षेत्र म्हणजे क्षेत्रज्ञ म्हणजे काय, पुरुष म्हणजे प्रकृती म्हणजे काय. त्याच्यानंतर सुरुवातीला पण आपण 12व्या अध्यायामध्ये खूप सुंदर असा तो संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन बघितलेलं आहे, की कशाप्रकारे कृष्ण प्रेमापर्यंत जाता तुम्ही आणि मग ते ज्ञानाचं ध्येय काय आहे? ज्ञानाचं ध्येय हे परत ज्ञेय म्हणजे परमात्मा. कालच्याही अध्यायात आपण शेवटी, की जेव्हा ओम तत्सत आणि मग या ओम तत्सतनी का सुरुवात केली जाते आणि या ओम तत्सतचं महत्त्व आपण जाणलेले आहे, की जे शाश्वत आहे. मग जे असत आहे त्याची जी कोणी कल्पना करतं आणि ज्याचं कोणी शास्त्राच्या विना त्याचा अभ्यास न करता ज्या काही स्वतःच्याच भ्रमामध्ये असलेल्यासारख्या त्या गोष्टी असत म्हणतो ज्याला, की ज्या ज्या खरोखर अस्तित्वात नसतात आणि ज्याची मग खात्री नसते आणि मग अशा गोष्टींवर विश्वास ठेवला जातो. मग तिथे कुठेच उन्नतीची जागा नसते. मग तिथे कुठेच भगवंत म्हणतात, की आसुरी हे भगवंतांनी 16व्या अध्यायात सांगितलं, की मी आसुरी वृत्तीवर तर असं सांगितलेलं, की दैवी आणि आसुरी. मग ती आसुरी वृत्ती तर इतकी भयंकर आहे, की भगवंतांच्या जवळही ते जाऊ शकत नाही, की असे लोक भगवंतांच्या जवळ येऊच शकत नाहीत. आणि मग 17व्या अध्यायात सांगताना, की श्रद्धात्रय. मग श्रद्धा काल आपण कालच्या अध्यायामध्ये जे बघितलं, की मग कशाप्रकारे सात्विक, राजसिक आणि तामसिक, की या प्रकारची श्रद्धा म्हणून भगवंतांनी जेव्हा अर्जुनाने विचारलं, की मग यामध्ये श्रद्धेमध्ये कशाप्रकारे ती असते आणि कशाप्रकारे मग ते यज्ञ केले जातात, दान केलं जातं, तप केलं जातं. मग प्रत्येक सात्विकतेने ते कसं केलं जातं, राजसिकता कशी आहे, मानसिक मग त्याच्यामध्ये तामसिकता कशी येते. मग त्या तपामध्ये सुद्धा आपण बघितलं, की शारीरिक, मानसिक आणि वाचिक. मग जेव्हा आपण वाचिक तप असतं, तेव्हा ते कुठेतरी शारीरिक तपामध्येच ते वाचिक तप येतं. पण कुठेतरी मग ते अपशब्द नको. कुठल्याही प्रकारचं जसं आपण म्हटलं, की कुठल्याही प्रकारचं मनाला दुखावले जाणारे शब्द वापरले जाऊ नयेत. अशा प्रकारे हे आपण कालच्या अध्यायामध्ये बघितलंय, की ओम तत्सतनी, की प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही का केली जाते. आणि मग ओम तत्सत, की तत् म्हणजे की ट्रुली एक्झिस्टिंग म्हणजे ती गोष्ट अगदी शाश्वत आहे. सत म्हणजे शाश्वत आहे ही गोष्ट आणि जी ओंकार जो विष्णूचं रूप आहे, जसं काल मी तुम्हाला सांगितलं उ, म ज्याच्यामध्ये कृष्ण, राधा आणि जीव या सुंदर असा संगम आहे त्याच्यामध्ये आणि म्हणूनच जेव्हा प्रत्येक अगदी एक शब्द उच्चारला, तरीही त्या गोष्टीला असणारं महात्म्य आणि प्रत्येक गोष्टीचा यज्ञ आणि यागामध्ये या गोष्टींनी जेव्हा सुरुवात केली जाते, तेव्हा ते पूर्णपणे परमात्म्याला अर्पण केलं जातं. आणि ते पूर्णपणे म्हणजे ते परमतत्वाला पोहोचतं. आणि त्यासाठी जसं आपण म्हटलं, की ब्रह्मांनी ही सृष्टी निर्माण केली आणि ही मोठी जबाबदारी दिली होती जेव्हा विष्णूंनी त्यांना, की ब्रह्मांनी ही सृष्टी निर्माण करताना सुद्धा ओम तत्सत असंच म्हटलेलं आहे, कारण माझ्याकडून ही जबाबदारी मी करतोय ही उत्तमपणे आणि ही भगवंतांना मी अर्पित करतोय आणि ही पूर्णपणे भगवंता तू ही याची काळजी घ्या, की हे व्यवस्थित पार पडू दे. आणि म्हणून आपण प्रत्येक कार्य करताना बघा किंवा कुठल्याही यज्ञामध्ये, की आपण स्वतः सुद्धा कुठलंही कार्य करताना आपण ते ओम तत्सत, की व्यवस्थित होऊ दे, की भगवंत आहे ते परमात्म्यापर्यंत पोहोचू दे आणि त्याची काळजी तुम्ही घ्या, की अगदी व्यवस्थितपणे त्याचं जे काही आहे फलं म्हणण्यापेक्षा जे काही कर्म, जे काही केलं जातंय, की या यज्ञाचं हे सगळं हे तुम्हाला मी अर्पण करतोय आणि हे परमतत्वापर्यंत पोहोचू दे. अशा प्रकारे या ओम तत्सतचं महत्त्व आपण काल जाणलेलं आहे आणि याच्या पुढे जाऊन आज आपण बघतोय 18व्या अध्यायामध्ये पुन्हा अर्जुनाला अजून प्रश्न आहेत. आणि मग ते प्रश्न काय आहेत? तर हा मोक्ष संन्यास योग आपल्याला सांगतोय, की त्यागाची पूर्णता. मग आपण पहिल्या काही अध्यायांमध्ये बघितलं, की 3ऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं कर्मयोग आहे. कर्म संन्यास योग आपण 5व्या अध्यायामध्ये बघितले. मग या दोन्हीतला फरक आणि अर्जुन जेव्हा विचारतायत, की मी झाड लावू का? की मी झाड लावणं बंद करू? का मी मग त्याचं फळ घेणं बंद करू? मी लावलं तर चालेल का ते? आणि मग फळाची अपेक्षा करू नको का मग? म्हणजे कुठली गोष्ट योग्य आहे? मी कर्म करणं योग्य आहे का मी पूर्णपणे त्याचं संन्यास म्हणजे पूर्णपणे सगळ्या गोष्टी मी सोडून दिलेल्या आहेत. मग तेव्हा बघा, कर्म संन्यास योगात भगवंतांनी म्हणून सांगितलंय, की दोन्हीही गोष्टींची महत्त्व आहे. परंतु जेव्हा तुम्ही तुमचं कर्म करून ते कर्म जेव्हा भगवंताला अर्पण करता, तुम्ही कृष्ण भावनेने ते करता, तिथे कुठेतरी त्याला महत्त्व आहे. आणि मग त्या कर्मयोगाला, मग त्या कर्माला कुठेतरी कृष्ण भावित तुम्ही कृष्ण भावनेमध्ये केलेलं कर्माला, त्या संन्यासाला म्हणजे त्या फळाची अपेक्षा केलेली नाहीये. आणि अशा प्रकारे याला श्रेष्ठ म्हटलेलं आहे.
आणि म्हणून पुढे जाऊन अर्जुनाचा हा प्रश्न आपण बघणार आहोत, की अर्जुन काय म्हणतायत. असं हे विभाजन थोडं केलं आहे हे मी सांगते, की कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता. मग कर्मयोग करण्याने मग ते आपण कर्माचे प्रकार बघितले परत, की मग कुठलं कर्म? सकाम कर्म, निष्काम कर्म, एक विकर्म आहे, एक अकर्म आहे आणि एक अकर्म. म्हणजे काम आपण जे कर्म करतो ते कर्म आहे. त्याच्यानंतर सकर्म म्हणजे काय? की ज्याच्यामध्ये तुम्ही फळ, त्याच्यामध्ये फळाची अपेक्षा केली जाते कुठेतरी इंद्रिय तृप्तींसाठी. मग त्याच्यानंतर काय होतं? विकर्म. विकर्म हे वाईटालाच. मग तुम्ही कुठलेही नियम न पाळता, जसे मी 2-3 उदाहरणं दिलेली, की पार्किंगमध्येच ती गाडी पार्क करायची, नो पार्किंग लिहिलेल्या. हॉर्न जिथेच वाजवायचं तिथे चित्र लिहिलंय. मग ते कुठलेही नियम नाही. मग मी करेन ती, मी म्हणेन ती पूर्व दिशा आणि मी म्हणेन तेच योग्य आहे. अशा प्रकारे ते विकर्माला चाललं जातं. आणि मग निष्काम कर्म. मग हे निष्काम कर्म कुठेतरी अकर्माला जातं. मग ते निष्काम कर्म जेव्हा कुठल्याही फळाची अपेक्षा न करता आणि मग हे जे कर्मयोगाद्वारे केलं जातं, तेव्हा त्या बंधनातून मुक्ततेकडे ते जातं आणि मग ते कुठेतरी अकर्म भावनेकडे, म्हणजेच की भगवंताला अर्पण केलेलं आहे. आणि मग मला काहीही नको. म्हणूनच आपण जेव्हा सात्विक, राजसिक आणि तामसिक लोकांचे या गोष्टींवरचे जेव्हा अभिप्राय बघतो, तेव्हा मी हे झाड लावतोय, पण याची फळं मी घेणार स्वतः, मलाच पाहिजे. की मग ते कुठे? की माझं आहे त्याच्यामध्ये. म्हणजे कुणाला मिळेल असं तर पॅशन. मला हे मी लावतोय ना म्हणजे मलाच पाहिजे. नंतर कुठला पण सात्विकचं एखादी असतं, की मी लावतोय, पण कोणीही त्याची फळं घ्या. कोणीही फळं घेऊ शकतं त्याची. मग तामसिक माणूस काय कोणीही झाड लावू दे, मला पाहिजे ती फळं, मीच घेणार. अशा प्रकारे कुठल्याही गोष्टीचं जे विचारसरणी असते, ती या 3 आपण त्रैगुणांमध्ये अशी बघतो. आणि मग कुठेही जेव्हा भक्ताच्या भावना बघितल्या जातात, तेव्हा हे झाड मी लावतोय, पण भगवंता तू याची काळजी घे आणि मी हे तुला अर्पण करेन आणि मग त्याचा आस्वाद घेईन. की ज्याला येणारी फळं ही मी तुला अर्पण करीन. फक्त तुम्ही हे कर्म करतोय, हे मी सगळं तुझ्यासाठी करतोय. मग हे पूर्ण भगवंताला अर्पण केलं जातं आणि म्हणून हे सगळं कर्म, हे कर्माचे प्रकार आणि अशा प्रकारे ते कर्म केलं जातं. आणि मग कृतीचे 5 घटक दिलेले आहेत. ते आपण शिकणार आहोत. ते बघणार आहोत, की या कृतीच्या 5 घटकांमध्ये नक्की, की परमात्म्यापर्यंत मग पुन्हा त्याच्यामध्ये कृष्ण भावना आहे. की मी हे करतोय. डुअर कोण आहे? कर्ता मी आहे. मी केलंय हे न करता जे 5 घटक ते आपण बघणार आहोत आणि त्याच्याने ही क्रिया कशी पूर्ण होते आणि कृती कशी तडीस नेली जाते ते आपण बघणार आहोत. 3 गुण सर्व काही नियंत्रित करतात. मग हे त्रैगुण काय-काय नियंत्रित करतात? मग ते आपली बुद्धी नियंत्रित करतात, आपला आनंद नियंत्रित करतात, आपलं अस्तित्व नियंत्रित करतात. असं आपण वेगवेगळे म्हणजे आपण एक फरकाद्वारे ते जाणून घेणार आहोत. की 3 वेगवेगळ्या सात्विक, राजसिक आणि तामसिक याच्यामध्ये आपण कशाप्रकारे ते जाणून घेऊ शकतो आणि कशाप्रकारे ते गुण नियंत्रित करतात या गोष्टींना, हे आपण जाणणार आहोत. जो वर्णाश्रम आपण बघितलं, की कार्याद्वारे जेव्हा परमात्म्याने हे वर्ण तयार केले, कसे तयार केले? तर कर्माद्वारे. मग कुठल्याही जन्माने किंवा कुठल्याही धर्माने नाही, तर कर्माने. मग त्याच्यामध्ये काय? तर वैश्य, वैश्य, शूद्र आणि अ, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. मग त्यांच्या कर्मांद्वारे, की ब्राह्मणाने काय करायचं आहे, क्षत्रियाने काय करायचं आहे, वैश्याने कुठलं काम आणि शूद्राने कुठलं काम. कुठलंही काम त्याला कुठलंही कमी लेखलेलं नाहीये. पण वर्णाश्रमाने कुठेतरी पातळ्या दिलेल्या आहेत आणि कुठेतरी त्याला कुठेतरी त्याला एक वेगवेगळी विभागणी केलेली आहे आणि म्हणूनच त्याला वर्णाश्रम, की ज्या प्रकारे त्या विभागणीद्वारे प्रत्येकाला तो न्याय मिळालेला आहे आणि त्याच्या कर्मांद्वारे, की जसं ब्राह्मणाने की वेद पठण आणि शास्त्र पठण याच्यामध्ये, क्षत्रियाने राज्य करून की लढावं आणि राज्य. म्हणूनच भगवंतांनी अर्जुनाला परत सांगितले, की तू क्षत्रिय आहेस, तू तुझं कर्म कर, तू माझ्यासाठी युद्ध कर, पण तू युद्ध केलं पाहिजे. हे वेळोवेळी भगवंतांनी कितीतरी अध्यायांमध्ये आपण बघतो, की कर अर्जुनाला त्या निष्कर्षाला येण्यासाठी आणि अर्जुनाचं मन परिवर्तन करण्यासाठी भगवंतांनी हे वेगवेगळ्या प्रकारे सांगितलेलं आहे. आणि मग मग गोपनीय ज्ञान आपण अजून घेणार आहोत याच्यातनं, की ब्राह्मण म्हणजे काय आणि ब्राह्मण जे आपण प्रकाशमय रूप बघितलं त्याविषयी अजून जाणणार आहोत, की आपण हा श्लोक आधीच्या ह्याच्यात पण आपण बघितलेलं आहे. हे 15व्या अध्यायामध्ये बघितलेलं आहे, 12व्या अध्यायामध्ये आहे. आणि मग भक्त, की जेव्हा आपण नमस्कार कर, तू फक्त मला नमस्कार कर आणि मला अर्पण कर जे काही कर्म, तर ते ब्राह्मणाला कशा ते आपण बघणार आहोत. शुद्ध भक्ती, कृष्ण भावनेत कसं वावरायचं आणि मग कशा निष्कर्षाला अर्जुन आलेला आहे.
तर या गोष्टी आपण ह्या 18 अध्यायात सगळ्या जाणून घेणार आहोत. आणि म्हणून पहिला श्लोकांसकट मी सुरुवात करतेय की अर्जुन म्हणतायत, अर्जुन उवाच संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदुतम् त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशीनशूदन. अर्जुन म्हणालाय, हे पराक्रमी. मग बघा, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही मला सांगू शकता की ऋषिकेश याचा अर्थ मी तुम्हाला सांगितलाय. भगवंताला अर्जुनाने वेगवेगळ्या नावाने प्रत्येक वेळी संबोधलंय बघा. तर मला सांगा, ऋषिकेश का म्हटलंय त्यांना? मला सांगू शकाल ऋषिकेशाचा, की भगवंताला ऋषिकेश आणि भगवंताला केशी म्हटलंय? सांगा बरं, काय त्याचे काय तुम्हाला संबोध होतोय, त्याच्यातनं काय बोध होतोय? सांगू शकाल तुम्ही? हरे कृष्ण. अंजली माताजी, दोघी अंजली माताजी, उज्ज्वला माताजी, वंदना माताजी, प्रयत्न करा. चुकलं तरी मी आहे सांगायला, पण मला वाटतं थोडासा प्रयत्न करा की ऋषिकेश, जेव्हा मी सुरुवातीला आपण 9 कारणं बघितलेली आहेत, विजयाची 9 कारणं बघितलेली आहेत, आठवा त्याच्यामध्ये. त्याच्यामधलं एक कारण ऋषिकेश आहे. का ऋषिकेश म्हटलंय भगवंतांना? थोडं उत्तर द्या ना, संवाद साधा. आपण आता 18व्या अध्यायापर्यंत आलोय. मला थोडं अपेक्षित आहे काहीतरी. त्याच्या मानेवर रुळणाऱ्या केसांमुळे, कुरळे केसांमुळे. नाही माताजी, बघा अजून बघा. इंद्रियांचं नियंत्रण माताजी. ऋषिकेश म्हणजे हे केश तुम्ही ह्याच्याकडे, परंतु हे नियंत्रण म्हणजे तो इंद्रियांचं नियंत्रण करणारा आहे. आणि केशी म्हटलं आहे कारण त्यांनी या असुराला मारलेलं आहे. केशी नावाच्या असुराला त्यांनी वध केलेला आहे. जसं आपण अजूनही मला वाटतं अजून एक नाव आहे त्यांचं, जसं गोविंद म्हणजे गायींवर प्रेम आहे भगवंतांचं, जगन्नाथ म्हणजे सगळ्या जगाचा तो स्वामी आहेत ते. असे हे जनार्दन, जनार्दन हे नाव आहे. असे प्रत्येक नावाचा जो सिग्निफिकन्स आहे तो की सगळ्या इंद्रियांचं नियंत्रण करणारा आणि ज्यांचं सेन्स म्हणजे मुख्य मुख्य ज्ञानेंद्रियांचं आणि या सगळ्यांचं नियंत्रण करणारे हे ऋषिकेश, असं त्यांना संबोधलं आहे. आणि म्हणून अर्जुन म्हणतायत की हे पराक्रमी, मला संन्याशांचा उद्देश म्हणजे काय तर त्याग आणि संन्यास जीवनाचा उद्देश समजून घ्यायचा, त्याचं तत्व जाणून घ्यायचंय. मग पुढे जाऊन की जे आपण ज्याचं प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण अर्जुनाने विचारलंय, प्रत्येक गोष्टीला कुठेतरी सखोल जाऊन विचारलं आहे. कारण आपण कुठेतरी फक्त कर्मयोगाविषयी घेतलोय, संन्यास बघितला की संन्यास म्हणजे काय, पण या संन्यास जीवनाचा उद्देश काय आहे. मग तो संन्यास कशा प्रकारे घेऊन त्याचं उद्दिष्ट काय आहे हे समजून घ्यायचंय. हे केशी राक्षसाचा संहार करणाऱ्या इंद्रियांच्या स्वामी, तिथे दिलंय बघा की इंद्रियांच्या स्वामीला ऋषिकेश म्हटलंय. हरे कृष्ण माताजी. हा बोला. मला अर्थ सापडलाय तो सर्व इंद्रियांचा दाता असं आले. ऋषिकेशचा अर्थ म्हणजे इंद्रियांचा स्वामी ना, बरोबर. दाता, जो दाता दिलं तर सगळं त्यांनी आहे, पण दिलं आणि नियंत्रण. आता कसं होतं, हे दोन्ही अर्थ काही प्रभुपादांच्या ह्याच्यात जे दिलं आहे ते अजून सखोल जाऊन की मुख्य इंद्रियांचा दाता म्हणजे चुकीचा नाहीये माताजी तोही अर्थ, पण कुठेतरी म्हणजे इंद्रिय, जसं थोड्याशा अंजली माताजी केशीवरनं की केस लांब आहे म्हणून, तर तसा कुठलाही तो अर्थ न होता ऋषिकेश असा अर्थ होतो त्याचा. तर अशा प्रकारे प्रश्न पडलेला आहे अर्जुनाला, ज्याचं भगवंत उत्तर देत आहेत. आणि भगवंत सांगतायत, परमपुरुष भगवंत म्हणाले, भौतिक इच्छेवर आधारित क्रियांचा त्याग करणे याला महान विद्वान लोक त्यागयुक्त जीवनक्रम म्हणतात, म्हणजे संन्यास. की तुम्ही ज्या भौतिक इच्छा, मग जे इंद्रिय तृप्तीसाठी केल्या जातात त्या क्रियांचा त्याग करून त्याला महान विद्वान लोक, मग बरेच जण काय म्हणतात की ते चुकीचे आहेत आणि ते दोषपूर्ण आहेत. मग बरेच विद्वान लोक याच्यावर सुद्धा वेगवेगळं विवेचन आहे. परंतु म्हणजे काय, तर भौतिक गोष्टींपासून मिळणाऱ्या लाभाचा त्याग करणे या जीवनक्रमाला संन्यास म्हणतात. आणि सर्व क्रियांचे परिणाम सोडून देणे यालाच ज्ञानी संन्यास म्हणतात. म्हणजे कसं होतं की त्यागयुक्त जीवनक्रम हा संन्यास झाला. आणि मग हा संन्यास कसा, तर या क्रियांचं फळ सुद्धा म्हणजे कुठल्याही प्रकारच्या क्रियांचा त्याग करणं. आणि क्रिया बघा, हेच आपण 5व्या अध्यायामध्ये बघितलं की पूर्ण मग सगळं सोडून देऊन मी हिमालयात जातो, तर नाही. भगवंत सांगतायत, तू तसं नका करू. कोणीही आपलं कर्म सोडू नका. कर्म सोडायचं नाहीये. तुम्ही तुमचं कर्म करत राहा. तुम्ही तुमचं कर्म मला अर्पण करा.
हे भगवंत सांगतायत. आणि म्हणून तो कर्म संन्यास योग जरी नसला तरी तो कुठल्या भावनेने, तर या क्रियांचे मग ते निष्काम कर्म पाहिजे. आणि ते निष्काम कर्म असून त्याच्या फळाची अपेक्षा सोडून द्या. आणि मग तो कुठेतरी संन्यासी वृत्ती आणि ती कुठेतरी योगी आणि त्या मार्गावरती, की मग त्याग भावना तितकी डेव्हलप होऊन तो संन्यासी मार्गाला, की कुठल्याही फळाची अपेक्षा, की मला जे काही मी करतो आहे ते मी भगवंताला अर्पण करतोय, की मला याचं फळ अजिबात नको आहे. आणि ती जी भावना डेव्हलप, ती जी भावना वाढीस लागते, त्याला संन्यासी भावना असं म्हटलंय. काही विद्वान लोक असे घोषित करतात बरं का, की सर्व प्रकारची फलदायी कृती दोषपूर्ण म्हणून सोडून द्यावी. तरीही इतर ऋषी बघा काय म्हणतात. म्हणजे आता विद्वान म्हणजे शास्त्राचा अभ्यास आहे. पण जसं आपण त्या ब्राह्मण चांभाराच्या गोष्टीत बघितलं, की म्हणजे शास्त्रांचा अभ्यास केला जातो. परंतु कसं, की काही कृती दोषपूर्ण. आता दोषपूर्ण कृती आहेत की नाही याचं हे व्हेरिफाय करणं गरजेचं आहे. म्हणूनच ऋषी आणि जे इतर विद्वान लोक काय सांगतायत, की ते म्हणतात, की मग तुम्ही त्याग जरी सगळं सोडलं आणि कुठल्याही गोष्टींचं कर्म करणं, क्रिया सोडल्यात, तरी तुम्ही कधीही त्याग, दान आणि तप या गोष्टी सोडू नका. जसा यज्ञ, आपण काल यज्ञ बघितलं, तप बघितलं आणि दान बघितलं. ते तुम्ही कधीही सोडू नका. या 3 गोष्टी तुम्ही कधीही सोडू नका. हे विद्वान ऋषींनी सांगितलेलं आहे, की तुम्ही कर्म, क्रिया करणं हे सोडणं. भगवंतांनी तेव्हा तेच सांगितलंय, की कुठला जास्त आहे, की जेव्हा तुम्ही कर्म तुमचं करत राहा, ते कर्म तुम्ही माझ्यासाठी करा. त्याच्या फळाची अपेक्षा करू नका. फळांची चिंता मी करीन, फळांची काळजी मी घेईन, पण ते कर्म तुम्ही मला अर्पण करा. आणि त्या कर्माला, त्या निष्काम कर्माला, त्या अकर्माला भगवंतांनी महत्त्व दिलंय. आणि त्या त्या गोष्टीला म्हणजे मग ते सर्वात श्रेष्ठ आहे. तुम्ही तुमचं सगळं कर्म सोडून बसू नका. तुम्ही सगळं माझं सोडून दिलं आहे. मी संन्यास धारण केलाय आणि मी हिमालयात बसलोय. पण अहो तुमच्या बायको, मुलांना तुम्ही वाऱ्यावर सोडून का देताय? तुमचं कर्म, तुमच्या कमिटमेंट, तुम्ही लग्नात, तुम्ही एखाद्या जबाबदारीत, जसं मी सांगितलं, की तेव्हा आपण कुठलीही गोष्ट, की परवाच्या अध्यायामध्ये, की तुम्ही चेक करून बघताय का मग? की मग पडताळून बघण्यासाठी भगवद्गीतेचं वाचन केलं जातं का? की पडताळून बघण्यासाठी मग लग्न केलं जातं का? नाही. लग्न ही संस्था आहे. मग त्या जबाबदाऱ्या, मग ती कमिटमेंट्स, मग हे खूप दूरदर्शी म्हणजे खूप सर्व दृष्टीने विचार करून ती गोष्ट केली पाहिजे. आणि म्हणूनच कर्माचा त्याग करून उपयोग नाहीये. तर तुम्ही ती भावना, कर्म भावना जी आहे ती बदला. आणि ती तुम्ही कुठेतरी ते फळ अर्पण कराल, ते भगवंतांना अर्पण करा. आणि अशी मी एक गोष्ट खूप सुंदर तुम्हाला इथे मी सांगीन. आणि म्हणून भगवंत सांगतायत 5व्या श्लोकामध्ये, यज्ञदान तपः कर्म न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम. यज्ञ, दान आणि तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये. ती कर्मे केलीच पाहिजेत. यज्ञ, दान आणि तप ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. बघा, या महात्म्यांना देखील पवित्र करतात. इथे तुम्हाला चित्रामध्ये काही दिसतंय तर कुणाला माहितीये का काही ही गोष्ट? कुणाला कल्पना आहे या गोष्टीची? ते ऐकल्यासारखी, वाचल्यासारखी वाटतेय का नाही? ठीक आहे, नाही मी सांगते तुम्हाला. ही यक्षाची गोष्ट आहे बरं का. तर मी जसं तुम्हाला सांगितलं होतं, की यक्षानी म्हणजे तिच्या मुलीचं लग्न, यक्षाची जी मुलगी असते, त्या सतीचं लग्न ती हट्टाने लग्न शिवांशी करते, जे यक्षाला मान्य नसतं. आणि म्हणूनच यक्ष यक्ष कधीही जेव्हा यज्ञ करतात, जर यज्ञ केल्यानंतर मोठा यज्ञ जेव्हा करतात, ते सगळ्या देवी-देवतांना आमंत्रण देतात. परंतु त्यांनी शिवांना बोलवलेलं नसतं, शंकरांना आमंत्रण दिलेलं नसतं. आणि मग हे आमंत्रण दिलेलं नसलं तरी सतीच्या मनामध्ये खूप असतं. कारण सतीचे वडील असतात आणि म्हणूनच शंकरा ती भगवंतांना विचारते, की पतींना विचारते स्वतः, की मी या यज्ञाला जाते. कारण माझ्या वडिलांनी केलेला हा आपल्याला आमंत्रणाची गरज नाहीये. पण शिव जात नाहीत. कारण त्यांना माहिती असतं कुठेतरी अपमान होईल. कुठेतरी त्यांना ती भावना नको असते आणि कुठेतरी स्वतःचा अपमान कुठलाही करून घ्यायचा नसतो. परंतु मग सती मात्र हट्टाने त्या आपल्या वडिलांच्या ठिकाणी जाते, त्या यज्ञाच्या ठिकाणी. आणि यज्ञाच्या ठिकाणी जेव्हा जाते, तेव्हा त्या पवित्र यज्ञाच्या ठिकाणी गेल्यानंतर ती बघते, की आपल्या पतीला म्हणजे जे योग्य स्थान द्यायला पाहिजे, तर त्याची रिक्त जागा सुद्धा म्हणजे योग्य तो मान वडील अजिबात देत नाहीये. त्यांनी बोलवलं तर नाहीये, पण इथे यज्ञाच्या ठिकाणी सुद्धा कुठल्याही प्रकारची प्रार्थना त्यांच्यासाठी किंवा त्यांना ते योग्य स्थान दिलं जात नाहीये. आणि ती इतकी मनाने तिला खूप क्लेश होतात मनाला. आणि ती इतके क्लेश होतात, की स्वतःला ती अग्नीच्या स्वाधीन करते.
जे यज्ञाचा अग्नी चालू असतो त्या यज्ञाच्या स्वाधीन करते आणि ती स्वतःचा आत्मदहन करते त्याच्यामध्ये. आणि ही गोष्ट जेव्हा शिवांना कळते तुम्हाला माहितीये शिव म्हणजे काय? रौद्र रूप. आणि भयंकर चिडतात जेव्हा हे त्यांना कळतं की आपल्या पत्नीनी स्वतःला यज्ञामध्ये समर्पित केलेलं आहे. हे ऐकून शिव खूप भडकतात आणि ते त्या ठिकाणी येतात आणि ते म्हणतात, ते आज्ञा देतात की याचा शिरच्छेद केला जाऊ दे, यक्षाचा शिरच्छेद केला जाऊ दे. परंतु जेव्हा कारण ते क्रोधाला आलेले असतात आणि ते त्याच प्रकारे त्यांच्या सामर्थ्याने त्या सामर्थ्याने एखादं रूप प्रकट करतात आणि त्यांचा शिरच्छेद करवतात. आणि अशा प्रकारे या यज्ञाच्या ठिकाणी अपवित्र गोष्ट घडते आणि शिरच्छेद केला जातो. परंतु बघा यज्ञाचं महत्व प्रत्यक्ष विष्णू, प्रत्यक्ष ब्रह्मा हे शंकराला समजवायला जातात मग आणि सांगतात की तुमच्या क्रोधाला आवर घाला आणि तुम्ही हे केलं हे चुकीचं झालंय आणि तुम्ही कृपया एवढी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही त्यांचं शिर परत त्यांना लावा आणि यक्षाला पुन्हा तुम्ही जिवंत करा आणि त्या यज्ञाची पूर्णता होऊ दे. परंतु कुठेतरी मग ते चिडलेले असतात आणि मग ते शिरच्छेद लावताना ते म्हणतात की मी त्याला माणसाचं शरीर हे शिर नाही लावू देणार, तर ते बकरीचं शिर लावतात. आणि त्या बकरीच्या शिर लावून तुम्ही बघा इथे दिसत असेल तुम्हाला बघा त्या शिर लावून बकरीचं डोकं लावून यक्षाने तो यज्ञ पूर्ण केलेला आहे. कारण यज्ञाचं महत्व बघा यज्ञ तपदान हे महत्व की या यज्ञाचं इतकं हा पवित्र यज्ञ त्यांनी पूर्ण केला आणि बघा की यक्षाला त्याच्या पश्चाताप कसा झाला. मग जरी ते बकरीचं रूप लावले बकरीचं डोकं लावलेलं असलं तरी आपण म्हणतो की त्याला त्याच्या सगळ्या क्रियांचा त्याला पश्चाताप झाला. तो जे काही वागला होता हे डोकं त्याला लावलं गेलं. त्याच्या डोक्यामध्ये ते विचार म्हणजे तो विसरून गेलाय सगळं किंवा त्याला ते आठवत नाही असं नसून बघा याच्यावरून हे अगदी पूर्णपणे काय म्हणतात ना त्याला अगदी तुमच्या प्रचितीच येतं आणि तुम्हाला दिसतं की जे काही त्याच्या भावना हा त्याच्या मेंदूमध्ये नसून जरी त्याला डोकं बकरीचं लावलं असलं तरी त्याला आपण केलेल्या पापाचा आणि आपण वागलेल्या गोष्टीचा अत्यंत पश्चाताप होऊन त्यांनी शंकराची माफी मागितलेली आहे आणि शंकर देवाना नंतर माफी मागून त्यांना योग्य स्थान दिलेलं आहे. कारण त्याला कुठेतरी ते डोकं लावल्यावर सुद्धा त्याचा आत्मा पवित्र होता आणि आत्म्यामध्ये त्याच्या ते की बघा की बुद्धी आणि आत्मा याचं कसं संबंध दाखवलाय आणि तुमच्या डोक्यामधल्या त्या भावना नसून तुमच्या आत्म्यात त्या भावना आहेत आणि त्या जागृत आहेत. जरी त्याला डोकं शिर दुसरं लावलं असलं तरी त्या पुण्य कर्मामुळे त्याला त्याच्या भावना त्याला त्याच्या मनामध्ये जे काही होतं ते आठवलं आणि त्या प्रकारे त्यांची माफी मागितलेली आहे शंकर भगवानांची शंकर देवांची आणि त्यांना योग्य स्थान देऊन तो यज्ञ पूर्ण केलेला आहे. असं यज्ञाचं महत्व की त्याग दान आणि तपश्चर्या ही कृत्य कधीही सोडू नयेत आणि अर्धवट न सोडल्याने बघा की महान आत्म्यांना देखील ती शुद्ध करतात. की ज्याचं मन इतकं अशुद्ध आणि कलुषित असून सुद्धा त्याला शुद्ध केलेलं आहे कारण यज्ञाच्या या माध्यमातून त्याला शुद्ध केलेलं आहे. एतान्यपि हा बोला माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी तुम्हाला करेक्शन थोडं करते. काय झालं? यक्ष नाही ते दक्ष आहेत. मी यक्ष म्हटलं काय? सॉरी. हो सॉरी माझ्या डोक्यात दक्ष मी चुकून बोलले हा, अगदी ते हरकत नाही, म्हणजे मी हरकत नाही. यक्षाची नाही अगदी सॉरी कारण त्या हो, मुली हो. असतात आणि नाही, असू दे. दक्ष मी फक्त करेक्शन नाही. केलं. हा. अगदी म्हणजे मला वाटतं मी आधी ही गोष्ट सांगितलेली पण नाही मी अगदी क्षमस्व माझ्या तोंडात आला हरकत नाही यक्ष माताजी, शब्द. हरकत नाही. नाही, हरे कृष्ण, हरे दक्ष कृष्ण. हरे कृष्ण नाही चुकून शब्द तोंडात आला पण दक्ष आणि दक्षाची मुलगी सती हे मला तुम्हाला कारण मला वाटतं आधीच्या रेफरन्स मी एकदा ही गोष्ट अर्धी सांगितलेली फक्त ती तेव्हा पूर्ण झाली नव्हती आणि या यज्ञाच्या पार्श्वभूमीवर मला ही कथा सांगायची तर दक्ष द्यायचं. एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि मे पार्थ निश्चितं मतमुत्तमं. बघा ही सर्व क्रिया संलग्न किंवा परिणामांची अपेक्षा न ठेवता केली पाहिजे. हे पृथापुत्रा हे कर्तव्य म्हणून केलं पाहिजे हे माझं अंतिम मत आहे. मग ही क्रिया की आता बघा या माणसाने याला वाचवलेलं आहे तर एक कर्तव्य मनुष्य जरी त्याच्या हातामध्ये त्यांनी काही चुकीचं की त्याला बकरी मारायची आहे किंवा त्यांनी चुकीचं काम केलेलं आहे पण त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी तो जो प्रयत्न करतो आहे तो करणं म्हणजे
त्या परिणामांची अपेक्षा काही त्यांनी ठेवलेली नाहीये आणि तो त्या व्यक्तीला वाचवण्याचं कर्तव्य करतो आहे. म्हणून ही सवलत किंवा परिणामांची अपेक्षा न ठेवता हे पृथापुत्रा ते कर्तव्य म्हणून केलं पाहिजे. आणि मग याच्यामध्ये तुम्हाला एका एक मिनिट मी तुम्हाला एका डिफरन्सिएशनच मला तुम्हाला एक सेकंद द्या मला फक्त ती स्लाइड परत आणते. आवाज नाही येत आहे. हो हो हो. आवाज म्हणजे मी एक सेकंद घेतला होता. तर हे कर्म करताना, मग हे कर्म करताना जसं त्रिगुणांचा प्रभाव सांगितलेली आहे, भगवंतांनी सांगितलं या त्रिगुणांचा प्रभाव कसा आहे. मग हे जसं आपण बघितलं की हे कर्म करताना भगवंतांनी सांगितलं हे कर्तव्य म्हणून केलं पाहिजे. मग हे कर्म करताना कर्तव्य परिणामांची अपेक्षा न करता मग ह्या त्रिगुणांमध्ये हे कर्म कसं केलं जाईल. तर त्याचं कारण की तमोगुणी मनुष्य कसं करेल, रजोगुणी मनुष्य कसं करेल आणि सात्विक मनुष्य कसं करेल. तर सात्विक मनुष्य निश्चितच ते कर्तव्य म्हणून पार पाडेल, नक्कीच एका चांगल्या भावनेने. पण रजोगुणी माणसाला कुठेतरी एक्सक्यूजेस असतील. रजोगुणी माणसाला आयदर त्याची खूप भीती वाटत असेल किंवा ते खूप कठीण वाटत असेल की कर्तव्य मला करायचंय पण मला खूप कठीण वाटतंय ते, आणि मग कुठेतरी त्याच्यामधून सुटका करण्याची किंवा कुठेतरी त्याच्यातून सुटून जाण्याचा कुठेतरी मार्ग अवलंबला जातो आणि मग तो रजोगुणी माणूस करेल. आणि मग तमोगुणी माणूस तर त्या भ्रमातच असेल की मला त्या गोष्ट करण्याची काही इच्छाच नाहीये, आणि मग तो भ्रम अशा प्रकारे असेल की त्याच्यापासून असलेले परिणाम असो नसोत पण तो तमोगुणी व्यक्ती ती गोष्ट करणं योग्यच मानणार नाही आणि ती गोष्ट व्यक्ती क्रिया किंवा ती कृती करायला जाणार नाही. आणि मग कर्तव्यासाठी सुद्धा ती कृती न करणं किंवा म्हणून ह्या प्रकारच्या त्रिगुणांनी कशा प्रकारे त्या कृतीचं डिफरन्शिएट कृतीला कशा फरकाने बघितलं जातं की ते करणं किती योग्य आहे. ते रजोगुणी माणूस कशा प्रकारे करत नाही, का करत नाही, मग त्याला काहीतरी करायला कारण दाखवली जातात. आणि तमोगुणी माणसाला कारण नसली तरी ते चालतं की कुठल्याही भ्रमामध्ये ते नाही केलं तरी चालू शकतं. आता आपण येतो या आयना की जिथे आपल्याला 5 ह्या गोष्टी की कशा प्रकारे आपण या गोष्टीचं जे कर्म करतोय, आता हे आपण कर्मासंबंधात बघतोय की कर्मयोगाची कारणं आणि कर्माचे परिणाम आहेत त्याची कुठलीही अपेक्षा न ठेवता ते कर्म कसं सात्विक माणसाकडून केलं जातं. मग हे पराक्रमी अर्जुना, वेदांतानुसार सर्व कर्म सिद्धीची 5 कारणं आहेत. बघा की सिद्धीची या कर्म करण्याला सुद्धा कशा प्रकारे ती केली जातात. तर ती 5 कारणं कुठली आहेत. तर या सर्व ती कारणं माझ्याकडून समजून घे. मग आता ही ती कारणं कुठली आहेत, तर कर्माचं स्थान, कोण करतं आहे, कर्माचं स्थान, त्याच्यानंतर कर्ता जो कर्म करतो आहे, विविध इंद्रिये जी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, अनेक प्रकारचे प्रयत्न जे केले जातात आणि शेवटी परमात्मा. मग हे जे कार्य केलं जातं, हे जे कर्म केलं जातं, हे कर्म या 5 घटकांसह केलं जातं. मग ते कसं बघा की अधिष्ठान म्हणजे शरीर, शरीरात निवास करणारा आत्मा कार्य करतो जेणेकरून कर्माचं फळ प्राप्त करता येते, म्हणून त्याला कर्ता असं म्हणतात. म्हणून त्या व्यक्तीला कर्ता की जो डुअर आहे, जो ते कर्म करतो आहे त्याला कर्ता असं म्हणतात. आत्मा हा ज्ञाता व कर्ता आहे असे श्रुतीमध्ये सांगितलेले आहे. या श्लोकामध्ये पण त्याची पुष्टी केलेली आहे. इंद्रिय ही कर्माची साधने आहेत आणि आत्मा इंद्रियांच्या मदतीने निरनिराळी कर्मे करीत असतो. प्रत्येक कर्माकरिता वेगळा प्रयत्न असतो, परंतु आपली सर्व कर्मे परमात्म्याच्या इच्छेवर अवलंबून असतात, जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये एका मित्राच्या रूपामध्ये स्थित असतो. परमात्मा सर्व कारणांचे कारण आहे. अशा परिस्थितीमध्ये जो हृदयस्थ परमात्म्याच्या निर्देशनाखाली कृष्ण भावनेत कर्म करीत असतो, तो स्वाभाविकपणेच कर्म बंधनामध्ये सापडत नाही.
जे पूर्ण कृष्ण भावनामय आहेत ते त्यांच्या कर्माकरता जबाबदार ठरत नाही. सर्व काही इच्छा परमात्म्याच्या इच्छेवर अवलंबून असतात. मग आता तुम्ही इथे बघताय, मग ते कुठलंही कर्म असो. साधी गोष्ट आपण घेऊया, एखादी एक एक लांब टॉवर बांधला जातोय, असं ही बिल्डिंग बांधली जाते. हे एक कर्म केलं जातंय. तो कर्म करणारा कोण आहे? तो कर्म करणारा एक इंजिनियर आहे, की ज्याच्यामुळे ते काम केलं जातंय. तो कर्ता आहे. मग त्याची सगळी इंद्रिय, त्याच्यामध्ये सगळी इंद्रिय जी गुंतलेली आहे. त्याच्यानंतर त्याचे जे प्रयत्न करतो आहे. मग ती जागा जी लँड असते, ते कृतीचं स्थान. म्हणजे ते कृतीचं स्थान कुठलं? तर त्याचा तिथला भाग, ज्या भागावर ते केलं जातंय. तो कर्ता जो इंजिनियर किंवा जो प्रोजेक्ट इंजिनियर आहे, आर्किटेक्ट आहे, मग ते कर्ता जे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. मग त्यांची इंद्रिय कुठली? तर इंद्रिय सगळी जी काही कारणं करण्यासाठी, कृती करण्यासाठी जी इंद्रिय आहेत, ती इंद्रिय आहेत. आणि मग त्याच्यासाठी लागणारे प्रयत्न. मग हे सगळे या कर्त्याकडून केले जात आहेत. पण सगळ्यात शेवटी हा जो इथे परमात्मा वसलेला आहे, हा परमात्मा याची इच्छेनेच या गोष्टी केल्या जातात. की जर तुम्ही म्हटलं की हे मी केलं आहे, हे माझ्या डोक्याने मी केलंय, माझी बुद्धी आहे, मी हे सगळं तडीच नाहीये, तरी बघा तुम्ही फक्त तुम्ही प्रचिती काहीही तुम्ही आठवा किंवा तुम्ही जर काही तुमच्या अनुभव तुमच्या आयुष्यामध्ये आठवत असतील, तर बघा सगळं तडीस नेलं जातं. सगळ्या गोष्टी अगदी योग्य रीतीने केल्या जातात, की करता त्याच्यामध्ये काहीही चुकत नाही. परंतु ती गोष्ट कुठेतरी काहीतरी प्रमाणामध्ये ढासळते किंवा काहीतरी विपरीत परिणाम घडतात. कारण मग कुठेतरी तो फक्त अहंकार आणि स्वतःचीच गोष्ट, मग ती इच्छा. मग आपण कुठेतरी म्हणतो, की तो जो 5वा घटक आहे, तो अत्यंत महत्वाचा आहे आणि तो 5वा घटक म्हणजे परमात्म्याची इच्छा. की या परमात्म्याच्या इच्छेवरती या गोष्टीची पूर्णता असते आणि मग त्या कर्माची पूर्णता त्या इच्छेने केली जाते आणि म्हणून या घटकाला अतिशय महत्व आहे. म्हणूनच जो 5 घटकांचा विचार न करता स्वतःला एकमात्र करता समजतो, तो नक्कीच फार बुद्धिमान नसतो आणि गोष्टी जसे आहेत तशा बघू शकत नाही. मग तो चष्माच वेगळा असतो. ती दृष्टीच वेगळी असते. कारण मी म्हणजे सगळं. कोणाचीही काही इच्छा नाहीये किंवा कोणाचा काही संबंध नाही. मी करतोय ते सगळं महत्वाचं. अहो, पण तुम्हाला मिळालेली मग त्या गोष्टीची जाण आहे का? त्याची जाणीव आहे का? की ती कृतज्ञता नाहीये त्या गोष्टी, की आपल्याला हे जे काही मिळालं आहे, जे काही मी करतो आहे, हे भगवंतांच्या इच्छेने करतो. मग त्या भगवंतांना ते जर अर्पण केलं नाही, ते कृष्ण भावनेने केलं नाही आणि जर स्वतःच्याच फक्त नादामध्ये आणि स्वतःलाच करता समजून केलं, तर ती फार बुद्धिमान लोकं समजली जात नाहीत. आणि मग फक्त अहंकाराखाली स्वतःच्या दडलेली असतात. मग तो खोटा अहंकारच कारणीभूत असतो फक्त त्याला आणि मग ते कुठेतरी फक्त त्या अधोगतीला नेलं जातं आणि मग त्याचा ऱ्हास कुठेतरी विपर्यास त्याचा चुकीच्या मार्गावरतीच केला जातो. आता आपण याच्या पुढे जाऊन मग त्या गोष्टीचं जसं कर्म केलं त्याच्यामध्ये हे 5 घटक होते. मग या कर्म करण्यामध्ये त्या ज्ञान, मग आता हे ज्ञान, मग जसं आपण म्हटलं हे जसं सांगलं गेलेलं आहे, हे सुंदर असा हा श्लोक आहे. ॲक्चुअली श्लोक वाचून त्याच्यातून सुंदर अर्थ मिळणं मला खूप बरं वाटतं, की ज्ञानज्ञेदं परिज्ञाता त्रिविधा कर्म चोदना करणं कर्म कर्तेति त्रिविध कर्म संग्रहा. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिये, कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. की बघा, या कर्माला प्रेरणा कशाने दिली जाते म्हणून आपण प्रत्येक वेळी म्हणतो, की भक्तीमध्ये तर दोन्ही विलीन आहे, ज्ञान आणि कर्म. आणि म्हणूनच हे ज्ञान, हे कर्म जेव्हा ज्ञानासहित भक्तीमध्ये विलीन होतं, तेव्हा जे त्याचं महत्व आहे आणि ज्या भावनेमध्ये केलं जातं, त्याला भगवंतांनी सांगितले ते परमधामाला आणि ते मग पूर्णता त्याला जी येते त्याचं वेगळं महत्व आहे. आणि म्हणून हे ज्ञान, ज्ञानाची वस्तू आणि ज्ञाता हे ज्ञानाचे 3 घटक आहेत आणि त्यांनी प्रेरणा मिळत मिळत असते. आता कसं आहे तर बघा, याचं उदाहरण घ्यायचं झालं तर आता हा फुटबॉल खेळणारा माणूस आहे. त्याला ज्ञान, त्याला फुटबॉल खेळण्याचं ज्ञान, तो फुटबॉल खेळण्यामध्ये तरबेज असला पाहिजे. कोणी उठून तो फुटबॉल त्या याच्यामध्ये त्या बास्केटबॉल त्याच्याकडे ते ध्येय आहे. पण त्या ध्येयामध्ये त्या टार्गेटमध्ये घालण्यासाठी त्याची बुद्धी, त्याला ज्ञान, त्याचं ज्ञेय, ज्ञेय म्हणजे काय? त्याच्या ज्ञानाची वस्तू त्याची आणि त्याचा ज्ञाता. मग तो ज्ञाता कसा पाहिजे? तर त्याला त्याचं ज्ञान पाहिजे. हे त्याचे प्रेरणा देणारे घटक आहेत आणि मग हे प्रेरणा देणारे घटक खऱ्या कृतीमध्ये ते आणतात.
मग ती खरी कृती नंतर केली जाते, परंतु त्या मनामध्ये, त्या बुद्धीमध्ये, फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला आता त्याचं वाचून दाखवते की दैनंदिन कर्म करण्याकरता 3 प्रेरक असतात: ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता. कर्म करण्याची साधने, स्वतः कर्म आणि कर्ता हे कर्माचे घटक आहेत. मग कोणत्याही मनुष्याने केलेल्या कोणत्याही कामामध्ये या गोष्टी असतात. कर्म करण्यापूर्वी पूर्वी काहीतरी प्रेरणा होत असते. कर्म प्रत्यक्ष करण्यापूर्वी त्या निर्णयाप्रत आपण पोहोचतो, हे कर्माचे सूक्ष्म रूप असते. म्हणजे त्या मनामध्ये आधीच विचार केलेला असतो की आपल्याला हे ध्येय गाठायचंय, मी असं मारलं की तो गोल त्याच्यामध्ये जाईल, मी अशा प्रकारे या अँगलमध्ये इथे उभं राहीन, मी हा बॉल तिथे मारेन, मगच ते कर्म साधलं जाईल. आणि म्हणूनच त्या कर्माला त्या प्रकारे त्याचं सूक्ष्म रूप असतं. त्यानंतर कर्माचं रूपांतर क्रियेमध्ये होतं. प्रथम मनुष्याचा विचार करणं, अनुभव करणं, इच्छा करणं या मनोवैज्ञानिक प्रक्रियेमधून तो जात असतो आणि त्यालाच प्रेरणा असे म्हणतात. ही प्रेरणा शास्त्रातून आली असली तरी गुरु महाराजांच्या माझा क्लास चालू आहे. दोघांनाही समान समजण्यात येते. ज्यावेळी प्रेरणा होते व कर्ताही असतो, त्यावेळी इंद्रियांच्या मदतीने ज्यांच्यात सर्व इंद्रियांचे केंद्रस्थान असलेल्या मनाचाही समावेश होतो आणि मग ते कर्म घडते. मग ही प्रेरणा कुठून येते? प्रेरणा ही कशापासून बनली आहे? मग की ज्ञान, ज्ञानाचा ज्ञाता आणि ज्ञानाची वस्तू. म्हणजे ते कर्म करण्यापूर्वी आपण जो विचार करतो आणि आपल्याला असलेल्या ज्ञानामुळे आपण ती क्रिया अप्रत्यक्षपणे पूर्ण करतो, की मला हे करायचंय, अभ्यास करतोय, परीक्षेचा अभ्यास केला जातोय, परीक्षेला जाऊन पेपर लिहिणार आहे, पण त्याच्या आधी जे चिंतन केलं जातं, त्याच्या आधी ज्या प्रकारे तो पेपर पूर्णपणे मनामध्ये समजून घेत की असं उत्तर मला याचं लिहायचंय, अशी अशी माझे पॉइंट्स असणार आहेत, अशा प्रकारे मी हे लिहिणार आहे, हे तुमची प्रेरणा, हे जे तुम्हाला असलेलं ज्ञान आहे. आणि म्हणूनच हे ज्ञान मग त्याच्यामध्ये कुठेतरी इंद्रिय, मन यांचं संलग्नपणा आढळतो आणि म्हणूनच हे कर्म अशा प्रकारच्या प्रेरणेने केलं जातं. आणि म्हणून याचं तितकंच की अशा प्रकारे हे 5 घटक जे सांगितले त्याच्या पुढे जाऊन कर्माचे घटक आणि ज्ञानाचे घटक जे प्रेरणा देतात, अशा प्रकारे या कृतीला प्रवृत्त करत असतात. आणि मग ही कृती कशा प्रकारे केली जाते. आता मी छोटीशी एक्सरसाइज तुम्हाला देणार आहे किंवा मे बी आपण हे थोडंसं सोडूया आणि मग मी तुम्हाला शेवटी या एक्सरसाइज मध्ये घेऊन जाते की कशा प्रकारे तुम्ही स्वतःला सात्विक, राजसिक आणि तामसिक, मग हे 1 नंबर काय आहे सर्वात आणि 3 नंबर, तर आपण हे सर्वात शेवटी, आता मी याच्यावर वेळ घालवत नाही, आपण सर्वात शेवटी हा एक्सरसाइज नक्की करूया की तुम्ही स्वतःला रेट करा आत्ता या क्षणी. मग भगवद्गीतेचं ज्ञान तुम्ही आता घेताय, परंतु या क्षणी तुम्ही जसे आहात स्वतःला कसे जाणताय आणि कुठे ठेवाल, स्वतःला कुठे बघताय, हे मला हा एक तुम्हाला छोटीशी आपण एक एक एक्सरसाइज करूया सर्वात शेवटी. आपल्याला थोडा वेळ जसा असेल त्याप्रमाणे, पण मी आधी अध्याय पूर्णतेकडे जाते. आणि म्हणून आता आपण जे बघणार आहोत ते एक विभागलं गेलेलं आणि सात्विक, राजसिक आणि तामसिक याच्या फरकाने आपण या वृत्तींबद्दल, आपण या भौतिक गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत. मग त्या गोष्टी काय काय आहेत, तर या प्रत्येक या श्लोकामध्ये आपण या गोष्टींचा विचार केलेला आहे. आणि मग अशा प्रकारे, तर पहिला श्लोक एक मी तुमच्यासाठी फक्त वाचते. ज्ञान कर्म च कर्ता च त्रिधैव गुणभेदतः प्रोच्यते गुणसंख्याने यथा वच्छृणुतान्यपि. प्रकृतीच्या 3 गुणांना अनुसरून ज्ञान, कर्म आणि कर्ता यांचे 3 प्रकार आहेत. ते 3 प्रकार आता कसे आहेत हे आपल्याला जाणून घ्यायचंय. आणि म्हणूनच या 3 प्रकारांमध्ये कसं वैविध्य आहे आणि कसं डिफरन्स आहे, बेसिकली कसा फरक आहे, की ज्ञान, कर्म आणि कर्ता हा कशा प्रकारे या गुणांच्या प्रभावाने असू शकतो. मग त्याचा सात्विकता आहे, ज्याच्यामध्ये सात्विकता आहे ते ज्ञान ज्याद्वारे सर्व जीवांमध्ये एक अविभाज्य आध्यात्मिक स्वरूप दिसून येते. जरी ते असंख्य रूपामध्ये विभागले गेले असले तरी तुम्ही सतोगुण स्थितीमध्ये असल्याचे समजले पाहिजे. म्हणजे तुम्ही जरी सगळ्यांमध्ये विभागले गेलेले असाल, की याचा अर्थ की ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित झालेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक, की मग तो एकच, की मग प्रत्येक स्वभावाप्रमाणे किंवा प्रत्येक अविभाज्य आध्यात्मिक स्वरूपाप्रमाणे ते वेगळं, की एक तू त्याचा अविभाज्य घटक स्वतःला समजतोस, कुठलाही फरक स्वतःमध्ये करत नाहीस आणि तुझ्या असंख्य रूपांमध्ये विभागले गेलं असलं
तरी तू एक स्वतःला स्वाभाविक आणि तुझं ओरिजिनल वास्तविक रूपाने तू स्वतःला जाणतोस आणि ते तुझं सात्विकता समज. मग राजसिक ज्ञान कसं आहे? तर ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात एक भिन्न प्रकारचा जीव आहे हे आपण पाहतो, ते रजोगुणात समजले जातात. मग कशा प्रकारे वेगवेगळे समजले जातात? तर ज्या ज्ञानामुळे एखादा मनुष्य विभिन्न शरीरात भिन्न भिन्न प्रकारचा जीव बघतो. विभिन्न शरीरामध्ये की मग त्याची जी दृष्टी, त्याला असलेलं ज्ञान असतं, ते प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे समजलं जातं. आणि हेच तुम्ही तामसिक गुणामध्ये बघाल, तर त्याच डिफरन्सिएशन प्रमाणे हे ज्ञान ज्याच्या सहाय्याने सर्वांगीण कार्याशी जोडले जाते, सत्याचे ज्ञान नसलेले आणि अत्यंत तुटपुंज असे हे ज्ञान असते, जे तमोगुणामध्ये असते. मग या ज्ञानाचा कुठल्याही बेस नसतो, त्याला संदर्भ नसतो. आता जेव्हा तुम्ही वेगवेगळं समजताय, तेव्हा ऍटलीस्ट तुम्हाला काही माहिती असते, की आपण त्या ज्ञानाने हे प्रत्येकाला वेगवेगळं, मग तू असाच आहेस, तू याच वृत्तीचा आहेस, तू त्या गोष्टीचा आहेस, हे वेगवेगळ्या प्रकारे. पण सात्विक माणूस हे सगळ्याला एकत्र सांधून आणि एका प्रकारच्या वैयक्तिक, की त्या गोष्टी कुठल्याही चुकीच्या भावनेने बघितलं नाही जात. पण हेच तामसिक वृत्ती जी आहे, ती त्या सर्वांगीण कार्याशी, मग त्याचा कार्याचा त्याच्यामध्ये तो काय कर्म करतोय आणि मग त्याला त्याचं ज्ञान नसलं तरी तो त्याच्यावरती कमेंट्स करून मोकळा असतो आणि अत्यंत तुटपुंज ज्ञान असलं तरीही त्याच्यावरती ती क्रिया, त्याच्यावरती कमेंट्स केले जातात आणि मग अशा व्यक्तीला त्या ज्ञानाअभावी तमोगुणामध्ये धरलं जातं. म्हणजे तुम्ही बोलताना त्या ज्ञान तुमच्याकडे पूर्ण आहे की नाही, त्या व्यक्तीला तुम्ही पूर्णपणे जाणता आहात की नाही, याचा विचारही न करता त्या तुटपुंज गोष्टीमध्ये, आपण म्हणतो ना, दृष्टीआड सृष्टीपेक्षा अज्ञानात आनंद आहे, पण तो किती वाईट आहे आणि त्या किती वाईट गोष्टींना तो सामोरं जाऊ शकतो आणि मग किती त्या सत्याचं ज्ञानच त्याच्यामध्ये नाही, तुटपुंज ज्ञान आहे त्या व्यक्तीकडे. आणि मग तो व्यक्ती तरीही त्या ज्ञाना, की किती चुकीचं, आपण म्हणतो ना, की एखाद वेळेला पूर्ण ज्ञान नसलेलं पण खोटं ज्ञान आणि अगदी अर्धवट ज्ञान हे किती डेंजरस आहे आणि कशा प्रकारे ते माणसाला कुठल्या वृत्तीकडे नेतं, हे महत्वाचे. आणि अशा प्रकारे या ज्ञानाची वैविध्यता दाखवलेली आहे. तशाच प्रकारे आपण बघतो आहे की क्रिया ही कशा प्रकारची केली, जी क्रिया नियमन केली जाते आणि जी आसक्तीशिवाय प्रेम किंवा द्वेष न ठेवता, फलदायी परिणामांची इच्छा न ठेवता केली जाते, ती सतोगुणी म्हणतात. आता हे कसं आहे माहितीये का, या 18व्या अध्यायामध्ये आपण आतापर्यंत या अध्यायांमध्ये बऱ्याच गोष्टी, की हे कर्म करताना, मग जेव्हा आपण ह्या दैवी आणि आसुरी वृत्तीला शिकलो, त्याच्या आधीही आपण त्रिगुणांचा जो प्रभाव शिकलो, की जो आपण 14व्या अध्यायामध्ये पूर्णपणे ह्याच्यामध्ये विश्लेषण केलेलं आहे. मग या सगळ्याचं सार याच्यामध्ये, या गोष्टींची एक सार म्हणून हे सांगितलं जातंय आणि म्हणूनच मग सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता त्या दृष्टीने दाखवली जाते. की पुन्हा त्याच गोष्टी दाखवल्या, की आसक्तीशिवाय, मग ती आसक्ती नाहीये मनामध्ये आणि प्रेम आणि द्वेष, कुठल्याही भावना नाहीयेत मनामध्ये आणि कुठल्याही परिणामांची इच्छा केली जात नाहीये. फलदायी परिणामांची इच्छा न करता ती कृती केली जाते. परंतु तोच रजोगुणी माणूस, एखाद्या व्यक्तीने आपल्या इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करून खोट्या अहंकाराच्या भावनेतून केलेली कृती, मग त्याच्यामागे आपली इच्छा, की मला हे करायचंच आहे, कारण मला ही गोष्ट पुढे जाऊन बघायची आहे, की मग हे का केलं जातं. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला म्हटलं, की ज्ञानी लोकं असतात, की जे जिज्ञासू लोकं असतात, ती चांगल्या भावनेने जेव्हा पुढे जातात, की जे कृष्ण भावनेसहित जेव्हा पुढे जातात, तेव्हा नक्कीच ते अकर्माकडे वळतात. पण जे अहंकारापायी, नाही मला हे व्हेरिफाय करून बघायचंय आणि ते हट्टाने बघितलं जातं, तेव्हा ते कुठेतरी वेगळ्या मनोवृत्तीकडे जातं आणि ते कुठेतरी सकाम कर्माकडे, आणि मग कुठेतरी त्याच्यातनं ती भावना चुकीची धरली जाते आणि मग ती कुठेतरी राजसिकतेकडे असते. त्याचा कल तो राजसिक भावने, कुठेतरी पॅशन असते त्याच्यामध्ये. आणि म्हणूनच एखाद्या व्यक्तीने आपली इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्याचा आणि तो खोटा अहंकार पूर्ण करण्याच्या हेतूने केलेली क्रिया, ही राजसिक क्रिया केली जाते. आणि हीच क्रिया, प्लीज काळजी घ्या. हरे कृष्ण. भ्रामकपणे शास्त्राच्या आज्ञेची अवहेलना करून भविष्यातील बंधनांची चिंता न करता, इतरांना होणाऱ्या हिंसाचाराची किंवा त्रासाचीही चिंता न करता केलेली कृती ही तमोगुणात म्हटली जाते. की मी करतोय हे, तुम्हाला काय त्याचं वाटो ना वाटो,
मला काहीही त्याचा संबंध नाही. मी हे करणार. मला हे माहिती नाहीये, मला अर्धवट ज्ञान असलं तरीही कुणाला त्रास होईल समोरच्याला त्यानी तरीही त्या भावना मनात त्या गृहीत धरल्या जात नाहीत. आणि मग हा तमोगुणी माणूस त्या अंधकारामध्ये, अज्ञानामध्ये वावरत असतो. अशा क्रियेला अंधकारप्रमाणे. आणि मग हा कर्ता कशाप्रकारे असू शकतो? आणि मग हा करणारा व्यक्ती कशाप्रकारे सात्विक माणूस कसा असेल? हे कर्म करणारा व्यक्ती हा सात्विकतेमध्ये, राजसिकतेमध्ये कसा असेल करता? तर जो आपली कर्तव्य भौतिक प्रकृतीशी संगती न ठेवता, खोटा अहंकार न बाळगता, मोठ्या दृढ निश्चयाने, उत्साहाने, यश किंवा अपयशामध्ये न डगमगता, ज्याला सत्वगुणामध्ये असतात, तेच तेच योग्य कार्य करता. म्हणजे तो सात्विक कर्ता म्हटलं पाहिजे त्याला, की त्याला तो बॅलन्स्ड आहे. त्याला यश आणि अपयश याची चिंता नाहीये त्याला. तो त्याचं कर्म करतोय. मग त्याला भौतिक प्रकृतीशी कुठल्याही त्याला काही वाटणार नाही, की बाबा मी हे केल्याने कुणाला काय वाटेल आणि कुणाला मला लोकं काय म्हणतील किंवा मला यश मिळेल की नाही किंवा मला खोटा अहंकार बाळगून मग ते शो बॉटल स्पिरिच्युअलिझम पण त्याच्यामध्ये नसतं, की ती क्रिया करताना एक सात्विक भावना मनामध्ये असते आणि एक दृढ निश्चय मनामध्ये असतो. उत्साह, यश यश आणि अपयशाच्या ह्यानी डगमगत नाही, कुठल्याही विचाराने डगमगत नाही आणि मग तो कर्ता असतो तो मार्गाने त्या पुढे जात असतो. मग तो सात्विकतेमधला कर्ता आहे. हेच राजसिक कर्ता कशा प्रकारे असेल? तो जो कर्म आणि कर्मफल यात आसक्त असतो. मग कुठेतरी इच्छा आहे, कुठेतरी इंद्रिय तृप्तीची इच्छा आहे. त्या फळांचा उपभोग पाहिजे आहे. जो लोभी आहे, सदैव मत्सर करणारा आहे, अपवित्र, आनंद दुःखाने त्रस्त असतो. मग या सगळ्या भावनांचा पूर्ण त्याच्यावरती पगडा असतो आणि कुठेतरी मला हे मिळवायचं आहे. मग ती इंद्रिय तृप्तीची इच्छा असते आणि मग ही इच्छा असणारा जेव्हा त्या वृत्तीने ते कार्य करतो, तेव्हा मग त्याला राजसिक कडे ते असतं. आणि हाच करता जेव्हा शास्त्राचा मग पुन्हा मी आलं तेच की जे नियम, की मी पार्किंगमध्ये नो पार्किंगमध्ये गाडी पार्क करणार. हॉर्न वाजवायचा नाहीये तरी मी वाजवणार. शाळा समोर दिसतीये, शाळेचं चित्र आहे तरी मी जोरजोरात हॉर्न वाजवणार. हॉस्पिटलचं चित्र दिसतंय मग नियमांच्या बाह्य, की विकर्म करण्यामध्ये विकर्मी म्हणजे तो तमोगुणी कर्ता. जो कार्यकर्ता शास्त्राच्या आज्ञेविरुद्ध सदैव कामामध्ये मग्न असतो, जो भौतिकवादी, हट्टी, फसवणूक करणारा, इतरांचा अपमान करण्यात पारंगत असतो, जो आळशी असतो, सदैव उदास असतो, विलंब करतो, तो कार्यकर्ता तमोगुणी जाणला पाहिजे. म्हणजे तो कर्ता. मग जशा प्रकारे कर्ता कोण आहे, ती क्रिया कशा प्रकारची तो करतो बघा, की हे तिन्ही जर एकमेकांना बघितलं, तर कुठल्या ज्ञानामध्ये ते केलं जातं? त्या ज्ञानामध्ये ते सात्विक पद्धतीने केलं जातंय. तो कर्ता कसा आहे आणि ती भावना कशी आहे. मग ते ज्ञानच तसं असेल, तर कर्ता करणारा तसा असेल, ती क्रिया तशी केली गेली, तर त्याची सांगड तशा प्रकारे. अशा प्रकारे त्या कर्त्याचं ज्ञान आणि तो करणारी क्रिया याची सांगड घातली जाते. या 3 गोष्टी ज्ञान, क्रिया आणि कर्ता हे कशा पद्धतीचं असेल, सात्विक, राजसिक आणि तामसिक हा फरकाने हे दर्शवलेलं आहे. मग आता या क्रियेचे परिणाम. जसं मी म्हटलं या 18व्या अध्यायामध्ये की सार सांगितलं जातंय. कारण की प्रत्येक भौतिक प्रकृतीवर ज्या या त्रिगुणांचा प्रभाव आहे, तो प्रभाव आपण या सारातून सगळा घेतोय. मग जे कर्म केलं जातंय, जी क्रिया केली जातीये, त्याचे परिणाम कसे होणार आहेत? मग तुमच्या दृढ निश्चयावर, तुमच्या बुद्धीवर, तुमच्या आनंदावर हे सात्विक, राजसिक आणि तामसिक पद्धतीने कसे होतात? त्या व्यक्तींवर कशा प्रकारे असतात? भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारच्या बुद्धिमत्ता. मग सात्विक माणसाची बुद्धी कशी असेल? तर हे पृथाच्या पुत्रा, ती बुद्धी ज्याद्वारे माणसाला कळते, की काय केले पाहिजे आणि काय केले नाही पाहिजे. कशाची भीती बाळगली पाहिजे आणि कशाची भीती न बाळगली पाहिजे. काय बंधनकारक आहे आणि काय मुक्त करणारे आहे. मग ते म्हणून मग मग ही व्यक्ती भौतिक बंधनातून मुक्त होण्यासाठी मार्गस्थ होते. कारण ती निष्काम कर्मावर असते. कळत असतं, जाणत असते ही व्यक्ती. तिची बुद्धी तिला त्या प्रकारे ही सत्सद विवेक बुद्धी जागृत असते आणि म्हणून काय करतो आहे याची जाण असते, की मी पुढे जाऊन ही गोष्ट त्याचे परिणामही माहिती असतात आणि मग त्या परिणामांची तमा केलेली नाहीये, परंतु ते काय बंधनकारक आहे आणि काय आपल्याला याच्यातून मुक्तीकडे नेईल ह्या गोष्टीचे जाण असते. आणि म्हणून यांची बुद्धिमत्ता अशा प्रकारची असते.
सात्विक लोकांची बुद्धी ही अशा प्रकारची असते. मग याच प्रकारे राजसिक बुद्धी कशा प्रकारची असेल, तर धर्म आणि अधर्म यात भेद न करू शकणारी, करावयाची कृती करू नये अशी कृती याच्यामध्ये भेद न करू शकणारी अशी बुद्धी म्हणजे, मग या माणसाला कळत नसतं की आपण हे करतो आहे, मला फक्त त्याच्यातनं लाभ घ्यायचा आहे, मला फक्त त्याच्यातनं माझ्या गोष्टी पाहिजेत. जसं मी म्हंटल झाड लावताना की मी लावतोय, मला ते फळं हवी आहेत त्याची. मग ते कोणी लावलंय हे गोष्ट तामसिक माणूस करेल, परंतु धर्म आणि अधर्म, मग ती गोष्ट करतोय ती योग्य आहे की नाहीये आणि ती करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे याचा विचारच केला जात नाही. न विचार करून मग ती बुद्धीच काम करत नाही हो. कारण बुद्धीला ते ज्ञानच दिलं जात नाही. बुद्धीला तो विचार करण्याचं सामर्थ्यच दिलं जात नाही. मग ती बुद्धी कशी काम करेल? ती भेदच करणार नाही. मग ती गोष्टी कुठेतरी राजसिकतेकडे असते. आणि मग तमोगुणी बुद्धी तर काय पूर्णपणे अधर्मात असते हो, पूर्णपणे अज्ञानात असते. जी बुद्धी अधर्माला धर्म मानते, धर्माला अधर्म समजते, भ्रम आणि अंधाराच्या जाळ्यात राहून सदैव चुकीच्या दिशेने प्रयत्न करतात. म्हणून मग अतिरेकी आपण बघतो की मग ब्रेन वॉशिंग झालेलं असतं पूर्ण, की बुद्धी कामच करत नसते, की जे सांगतायत समोरचा सांगतोय ते बरोबर. अधर्म काय आणि धर्म काय त्याचा काही भेदच नसतो. मी फक्त या व्यक्तीला मारणार आहे, मला सांगितलंय ते मी, मग ते वाईट कर्म का असेना, पण अंधाराच्या जाळ्यात राहून ते सदैव चुकीच्या दिशेने केलं जातं. अशी ही बुद्धी ही तामसिक बुद्धी. मग आता त्याच्याविषयीचं निर्धारण बघा कसं स्टेप बाय स्टेप चाललंय. आपण आतापर्यंत जे अध्याय बघितले त्या प्रत्येक अध्यायांमध्ये आपण त्या गोष्टीची ती सांगड, त्या गोष्टीला स्पेसिफिक होतो. मग या भौतिक गोष्टींवर त्याचं, जसं काल माताजी म्हणाल्या की बघा ह्युमन सायकोलॉजी, मग ही सायकोलॉजी आणि कशी भगवंतांनी ही त्रैगुणाने दाखवली आहे बघा. की माणूस ह्याच गोष्टीचा विचार 3 प्रकारे कसा करू शकतो आणि मग त्याच्यावर कसा पगडा असतो. त्याच्यावरती असणारं ज्ञान किती महत्वाचं आहे, बुद्धी कशी महत्वाची आहे आणि मग तो आत्म्याला काय ज्ञान देतोय आणि कशा प्रकारे तो प्रवृत्त होतोय त्या गोष्टींना. आणि म्हणून मग सात्विक गोष्टीचं निर्धारण कसं असेल बघा, की त्याचा निश्चय, त्याचा दृढ निश्चय कसा असेल. हे पृथापुत्रा जो निश्चय अतूट आहे, जो योग साधनेने स्थिरतेने टिकून राहतो, त्यामुळे मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांवर नियंत्रण ठेवतो, असा सत्वगुणातील निश्चय. मग तो अत्यंत दृढ असतो. कोणीही त्यांना त्यांच्या निश्चयावरून हलवू शकत नाही. जसं प्रल्हाद महाराजांचा दृढ निश्चय, कसा दृढ निश्चय, की रोजच्या रोज मरणाला सामोरं जायला लागलं तरी भगवंताला नामस्मरणाचा निश्चय तोडला नाही कधी. तो दृढ होता. स्वतःच्या निश्चयावर, स्वतःच्या गोष्टींवर दृढ असतात या व्यक्ती आणि म्हणूनच हे सात्विकतेचे असतात. तेच राजसिकता कशी, की हे अर्जुना धर्म, आर्थिक उन्नती आणि इंद्रिय तृप्ती यात फलदायी फलप्राप्तीसाठी दृढ निश्चय करणे. मग राजसिकता सगळी इंद्रिय तृप्तीमध्ये अडकली आहे आणि म्हणूनच आपण सगळे या भौतिक बंधनांमध्ये अडकलेलो आहोत. कारण कुठेतरी मला हे पाहिजे, मला हे मिळवायचंय, माझ्या बायकोसाठी हे करायचंय, मुलांसाठी करायचंय. मला हे मिळालं तर मला एवढं प्रमोशन मिळालं तर पुढे जाऊन मला एवढं ही जागा मिळेल वापरायला. मग मला हा 3 मजली, मला ही 3 रूमची फ्लॅट, मला हा 3 रूमचा फ्लॅट मिळेल, मला असं होईल, मला तसं होईल, हे मिळेल. मग ती सगळी इंद्रिय तृप्तीसाठी आणि आर्थिक उन्नती, धर्म आणि आर्थिक उन्नती, इंद्रिय तृप्ती या सगळ्यांमध्येही गुरफटलेली राजसिक निश्चयाची वृत्ती. आणि मग तामसिक निश्चय, की जो निश्चय जो स्वप्न, भय, विलाप, उदासीनता, भ्रम याच्या पलीकडे जाऊ शकत नाही. भ्रमामध्ये सतत, की आपल्याच भ्रमामध्ये तमोगुणीच्या अवस्थेमध्ये अविवेकी निश्चय असतो. मग तो निश्चय केलेला किती विवेकी आहे याचीही कल्पना नसते. आणि जो स्वतःला मग त्या सगळ्या वृत्ती, सगळ्या भावनांचा पगडा असतो आणि मग कुठेतरी डिप्रेशनमध्ये माणूस जाणं, कुठेतरी आत्महत्येला प्रवृत्त होणं, कारण ते स्वप्न आहे. कारण खरं काय आहे, शाश्वत काय आहे आणि अशाश्वत काय आहे याची कल्पनाच येत नाही. त्या भ्रमामध्ये तो निश्चय केलेला असतो. कुठे आपण जातो आहे, ती गोष्ट आपल्याला मिळवायची ती खरंच आहे का योग्य आणि त्या खरंच आपल्याला शक्य आहे का? त्याचं सामर्थ्य आणि त्याला जाणण्याची आपल्यामध्ये तितकी ताकद आहे का? याचा विचारच केला जात नाही. कारण स्वप्नांच्या दुनियेमध्ये आणि ते भय, तो विलाप आणि मग त्याच लूपमध्ये, त्याच गोष्टीमध्ये माणूस अडकत जातो आणि स्वतःला कुठेतरी त्या खाईमध्ये
गुंतवून टाकतो आणि मग कुठेतरी ते डिप्रेशन दिसतं, कुठेतरी ती उदासीनता दिसते. कारण तो निश्चय मग ते खरं आहे की नाही तेच पडताळून बघितलं जात नाही. भ्रमाच्या ह्याच्यामध्ये राहतो. मग ते मिळवण्याची स्वतःची क्षमता आहे का? ते बघितलंच जात नाही. अशा प्रकारच्या या निश्चयाला, अशा प्रकारच्या या धारणेला तमोगुणी धारणा म्हटलेली आहे. मग या कृतीतून मिळणारा आनंद, जी सात्विक कृती असेल, राजसिक कृती, मग तुम्ही त्या आनंदाला कशाप्रकारे, मग ती आनंद कशाप्रकारे अनुभवला जातोय? सात्विक मनुष्य कसा अनुभवतोय, राजसिक मनुष्य कशाला आनंद म्हणतोय आणि तामसिक मनुष्य कशाला आनंद? मग त्या आनंदाची व्याख्या काय आहे या व्यक्तींसाठी? जे सुरुवातीला विषासारखे असले तरी शेवटी अमृतासारखे असते. जे आत्मसाक्षात्कारासाठी जागृत होते, ते सत्वगुणामधील सुख आहे. सुरुवातीला सगळं विषाप्रमाणे दिसेल, खूप संकटातून जावं लागेल, खूप संकटाच्या मार्गातून जावं लागेल, पण शेवटी शेवटी कुठेतरी त्याचं फल आणि त्याची जे काही त्याचे मार्ग असतील, ते जरी सगळ्या संकटाच्या मार्गातून जात असतील, तरी पण नक्की ते शेवटी तुम्हाला चांगलं काहीतरी देणार आहेत, चांगलं फळ मिळणार आहे. अशा कितीतरी गोष्टी आपण अनुभवतो बघा या प्रॅक्टिकल आत्ताच्या जगामध्ये सुद्धा आपण. की असं क्विक मिळणारी संपत्ती आणि तुम्हाला कष्ट करायला लागतील. थोडे बघा, की आता आपण साधं मी म्हणेन, की पंतप्रधानांचं उदाहरण घ्या. माझ्या डोळ्यासमोर एकदम आलं म्हणून मी तुम्हाला सांगते. पण बघा कुठल्या कशातनं गेलेले आहेत, की एक चहा विकणारा मनुष्य, परंतु आज कुठल्या थराला आहेत आणि कुठल्या स्टेटसला आहे. कारण कुठेतरी तो मार्ग खूप खडतर होता. असे खूप खडतर मार्गातनं जावं लागतं. जो विषासारखा आहे सुरुवातीला, पण त्याचं जे ध्येय आहे आणि त्याचा जो शेवट आहे तो अमृतासारखा गोडच होणार आहे. आणि म्हणून त्याचं जे फळ मिळणार आहे, की खूप खडतर असे संकटांना तोंड द्यायला लागेल. परंतु असे अनेक उदाहरणं आपल्याला येतील डोळ्यासमोर. मग ती आधीच्या भागवतामधली आहेत आणि आधीच्या कितीतरी गोष्टींमधली आहेत, की ज्याच्यामध्ये तुम्हाला मार्ग खडतर दिसतो आहे, पण ते अमृतासारखा त्याचा शेवट आहे. आणि मग राजसिक काय हो? तो जो आनंद जो इंद्रियांच्या त्यांच्या वस्तूच्या संपर्कातून प्राप्त होतो, जो आधी अमृतासारखा दिसतो, परंतु शेवटी मात्र तो विषासमान असतो. कारण त्याचा सगळं मिळतंय, सगळं छान-छान, छान-छान मिळत चाललंय, सगळं पुढे-पुढे सगळं अगदी प्रमोशन मिळतंय, हे मिळतंय, पण कुठला मार्ग आहे तो? खूप क्विक मार्ग आहे आणि खूप चुकीच्या मार्गाने तो पैसा मिळवला जातोय. खूप चुकीच्या मार्गाने ती सामर्थ्यता, ती पॉवर मिळवली जातीये, पण त्याची बुद्धी काम करते का तेवढी? तर रजोगुणीला ते नाही कळत आहे. कारण मला इंद्रिय, माझ्या मुलाला मला एवढ्या ह्याच्यामध्ये घालायचंय, मला त्याला डॉक्टर करायचंय, इंजिनिअर करायचंय, त्याच्यासाठी मला पैसा मिळवायचाय, मग तो कसा का मिळेना? मग तो आधी अमृतासारखा मिळाला तरी तो पुढे जाऊन कुठेतरी त्याची परिणीती ही वाईट ह्याच्यामध्ये होते. मग बघा कुठेतरी त्याचं वाईट, मग कुठेतरी लोकांना कुठेतरी काहीतरी खूप अधोगतीला जायला लागतं, खूप डिमोशन होतं किंवा मग कुठेतरी आपण बघतो प्रॅक्टिकली ह्याच्यामध्ये, की मग कुठेतरी त्यांना गजाआड जातात हो लोकं. कारण की आधी आता आपण बघतोय कितीतरी या भौतिक आत्ताच्या जगामध्ये आपण उदाहरणं बघतोय, की कीर्ती असं पाहिजे, असं क्विक सगळं पाहिजे. नाही हो. ते क्विक असं अमृतासारखं दिसत असलं तरी त्याचा शेवट हा अतिशय विष आहे आणि अतिशय तो काटा आहे, टोचणारा, खूप चुभणारा काटा आहे तो शेवट त्याचा. आणि म्हणूनच असा आनंद जरी असला, तो आनंद या रजोगुणी व्यक्तीचा असतो. तो दिसणारा आधी अमृतासारखा दिसतो, पण त्याची परिणीती ही विषामध्ये असते. आणि मग तमोगुणी माणसाचा आनंद तर काय बघा हो, त्याला आत्मसाक्षात्काराची गरजच नसते. तो अंधळा असतो त्याच्यात. त्याला काय आत्मसाक्षात्कार आणि स्वतःला जाणणं हेच माहीत नसतं. कारण जो आरंभापासून शेवटपर्यंत भ्रमामध्येच असतो. जो निद्रा, आळस आणि भ्रम यापासून उत्पन्न होत असतो. आणि मग तो भ्रमामध्येच सतत असतो. त्या भ्रमाच्याच आपल्या विश्वामध्ये जगत असतो. आणि त्या विश्वामधले सगळं मग निद्रा, आळस आणि अशा प्रकारच्या सगळं अधःपतनाला जाणारं असतं. आणि मग तो आनंद त्याच्यासाठी कुठेतरी अगदी जवळचा वाटत असतो, पण त्याला तो कळत नसतो, तो आनंद नाही रे बाबा, तू भ्रमात जगतोयस. आणि त्या भ्रमामध्ये तो जगत असतो. आणि कशा प्रकारच्या त्या भ्रमामध्ये जगत असतो, हे आपल्याला हे थोड्याशा काही स्लाइड्स आहेत ना, 1 सेकंद द्या मला. या श्लोक 2 तुम्हाला दाखवायचे. अशा प्रकारे इथे आपण हे डिफरन्सिएशन संपवलंय. म्हणजे कुठेतरी का, की परिणाम त्याचे म्हणजे या कृतीपासून
मग त्या कर्मापासून आपण ज्ञान बघितलं, क्रिया बघितली, तो कर्ता कसा असावा ते बघितलं आणि मग या सात्विक माणसाच्या वृत्ती कशा असाव्यात, त्याचा असणारा निश्चय कसा असावा, त्याला वाटणाऱ्या आनंद कसा असावा आणि त्याच्या मते ह्या गोष्टी कशा असणार, मग त्या आनंदाची व्याख्या कशी असेल त्या, आणि मग हे सगळं एकमेकांशी निगडीत आहे हो. तुम्हाला जर योग्य ज्ञानच नसेल, आडात नाही तर ते पोहऱ्यात कुठून येणार असं आहे हो. तसं काल माताजींनी ते उदाहरण, कारण मुळातच त्या गोष्टीचे ज्ञान नसेल, तमोगुणी व्यक्ती जर अज्ञानातच वावरत असेल, तर त्या गोष्टीची पुढे जाऊन परिणिती काय होते हे आपल्याला योग्य पद्धतीने दिसतं. आणि म्हणूनच या परिणितीपासून वाचण्यासाठी आणि या ज्ञानाचा पुरेपूर, आणि म्हणून हे ज्ञान भगवंतांनी हे ज्ञानाचं महात्म्य का सांगितलेलं आहे आणि काय या ज्ञानाला कशा प्रकारे जाणलं पाहिजे हे महत्वाचं आहे. आता पुढे जाऊन आपण बघतोय की हे ज्ञानच आपल्याला, हे खूप आजचा अध्याय हा दुसऱ्या अध्यायासारखा आहे अगदी, की जे खूप वेगवेगळ्या प्रकारे या सगळ्या गोष्टीचा सारांश घेतलेला आहे. आणि मग आता आपल्याला बघायचंय ते वर्गीकरण, आणि कसं वर्णाश्रमाप्रमाणे वर्गीकरण केलेलं आहे, की कशा प्रकारे आपण या व्यक्तीला, एक सेकंद मला द्या, की ती आधीची स्लाइड मला वाटतं ती आधी झाली. एक मिनिट. ठीक आहे, हे ना काही काही आल्या आहेत या स्लाइड्स. मग याच्यापासून म्हणजे हे आता परमात्म्याचं, हे काही स्लाइड्स नंतरच्या 18.20 याच्यात मध्ये आलंय, पण आपण हे पुढे जाऊन मी तुम्हाला याचा संदर्भ देईन. तर आता पुढे जाऊन आपल्याला बघायचं आहे की या क्रियांवर, मग या भौतिक स्वरूपावर आधारित, जसं आपण आता बघितलं की ज्या प्रत्येक ज्ञानाप्रमाणे कर्ता कसा केला जातोय किंवा कशा प्रकारे आपण याच्या त्रिगुणांचा प्रभाव बघितला आहे, आणि त्याचप्रमाणे आपण याच्यापासून कोणीही मुक्त नाहीये. म्हणजे या पृथ्वीवर किंवा उच्चतर लोकग्रहातील देवदेवतांमध्ये असा कोणताही प्राणी नाही जो या तीन त्रैगुणांपासून मुक्त आहे, की फक्त भगवंतांचं सांगितलंय. पण या त्रैगुणांचा प्रभाव कशा प्रकारे आहे आणि कशा प्रकारे याला पुढे जाऊन त्या त्या गोष्टींच्याच आधारावर कसं वर्णाश्रमामध्ये त्याची हे केलंय. तर हे परंतपा ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांचं वर्गीकरण हे या प्राकृतिक गुणांद्वारे उत्पन्न त्यांच्या स्वभावानुसार केलं आहे. मग हे पुढे जाऊन या गोष्टींना कशा प्रकारे त्यांची विभाजन केलं गेलंय, तर या वर्णाश्रमाद्वारे केलं गेलंय. कारण की ब्राह्मण, मग या ज्ञान, करता, त्याचं करता कर्म कसं आहे, करणारा तो काय करतो आहे आणि कुठली क्रिया करतो आहे, आणि मग या सगळ्या ज्ञान, कर्ता आणि कर्म या गोष्टींवर या वर्णाश्रमाची सगळी विभाजन झालेलं आहे. कुठल्याही प्रकारच्या जन्माने कसा आहे तो किंवा त्याला कुठल्या धर्मामध्ये टाकलं, हे सगळं पुढे जाऊन आहे हो मनुष्याची प्रकृती. परंतु कशा प्रकारे केलंय, तर आमोदमस, मी नक्की ते श्लोक आहे तुमच्यासाठी, कारण हे माहिती खूप थोडी आहे. शमोदमस्तपः शौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानम विज्ञानमास्तिक्यम ब्रह्मकर्म स्वभावजम. तर हे हे ब्राह्मणाचे 6 गुण दाखवलेले आहेत बघा. तर शांतता, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता, 9 गुण हे. या स्वाभाविक गुणानुसार याला ब्राह्मण. मग याला ब्राह्मण म्हणण्यासाठी तर शांतता, स्वभाव कसा आहे तर शांत स्वभाव, हा ज्ञानी व्यक्तीचा स्वभाव शांत. आत्मसंयम, तपस्या, कुठेतरी यज्ञ या गोष्टींना महत्व देणारा आणि तपस्या. पवित्रता, सहिष्णुता, की सर्वांना एकत्र धरून चालणारा आणि सहिष्णू भावनेने जगणारा. प्रामाणिकपणा, ज्ञान असलेला, योग्य ज्ञान असलेली व्यक्ती, आणि या ज्ञानामुळे आलेलं शहाणपण आणि त्याच्यामध्ये आलेली धार्मिकता. मग धर्म आणि अधर्म काय आहे याचं जाणण्याचं, याचा फरक जाणणारी व्यक्ती, हे जे नैसर्गिक गुण आहे हे ब्राह्मणामध्ये दिसून येतात. आणि म्हणून यांच्या कर्माद्वारे, याच्या ज्ञानाद्वारे आणि घडणाऱ्या क्रियांद्वारे त्याला ब्राह्मण म्हणून विभागलं गेलंय. आणि तेच क्षत्रियाला कशा प्रकारे, तर तो करणारं कर्म वीरता, सामर्थ्य, दृढ निश्चय, साधन संपत्ती, युद्धातील धैर्य,
औदार्य आणि नेतृत्व हे क्षत्रियाच्या कामाचे नैसर्गिक गुण आहेत. आणि हेच वैश्यांच्या कामाचे कुठले? तर शेती, गोरक्षण, व्यवसाय हे वैश्यांसाठी आहे. आणि क्षुद्रांसाठी काय? तर श्रम आणि इतरांची सेवा. अशा प्रकारे ही विभागणी केली गेलेली आहे. क्षत्रिय ज्यांनी राज्य करण्यासाठी, ज्यांनी दृढ निश्चयाने म्हणजे सामर्थ्य दाखवून, मग ती वीरता, ते सामर्थ्य, आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलंय की म्हणूनच एकमेकांचं पुढे जाऊन खूप छान स्लाइड आहे ती, की मग तुम्ही तुमचं कर्म करा. पण तुम्ही जर अर्जुनाला तू म्हणालास की तू जाऊन एखादी मी व्यवसाय करतोय किंवा मी कुठल्याही गोष्टीमध्ये मी जाऊन ज्ञान घेतो, मी जंगलामध्ये जातो आणि मी तिथे तपश्चर्या करून ज्ञान करून आणि व्यवसाय करीन, तर नाही, तू तुझा क्षत्रिय धर्म सोडणार नाहीस. तेव्हा तुला जर कोणी काही दिलं नाही तर तू तलवार काढशील. अशा प्रकारे भगवंतांनी या गुणांद्वारे, या त्रिगुणांद्वारे ही विभाजन दाखवले. हे वर्णाश्रमाचं विभाजन. आणि मग हे गुण कसे आहेत त्यांचे? तर अशा प्रकारे क्षत्रियाचे हे गुण आहेत, ब्राह्मणाचे हे गुण आहेत, वैश्याचे हे गुण आहेत आणि शूद्राचे हे गुण आहेत. मग कुठलंही कमी लेखलं गेलं नाही, त्यांना कमी लेखलं नाहीये. परंतु काय? तर त्यांच्याद्वारे. तर कशा प्रकारे त्यांना हे केलं आहे? यतः प्रवृत्ती भूतानां येन सर्वमिदं तमं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दति मानवः. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्मांद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. आणि त्याच्यासाठी म्हणून फक्त ब्राह्मणच असावा असं नाही, तर प्रत्येक प्राणी मात्राचा उगम जसं तुम्ही चित्रामध्ये बघता आहे, तसं हे प्रत्येक करणारं कर्म हे तुम्ही भगवंतांना अर्पण केलं तर त्याच्यात भक्ती आलीच हो. मग त्या क्रियेमध्ये मग तो सिद्धी प्राप्त करणाऱ्या तुम्ही करणारं कर्म पण योग्य आहे. म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगताय की तुझे युद्ध करायचे, तू युद्ध कर, हे तुझं कर्म आहे, हे तू केलंच पाहिजेस. पण ते कर्म तू मला अर्पण केलंस तर तसंच एका ब्राह्मणाने केलं पाहिजे, तसंच एका वैश्याने केलं पाहिजे. की तू जो व्यवसाय करतो आहेस त्याच्यातनं मिळणारं उत्पन्न, जसं मी तुम्हाला फोर्डच्या मालकाचं उदाहरण दिलं की त्याने मालक आहे, बिझनेसमन आहे, पण आज त्या संपत्तीतून त्यांनी केवढी मंदिरं बांधलीत आणि केवढं दान केलेलं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही सिद्धी प्राप्त करू शकता. प्रत्येक जण आपल्या कर्मातून ही सिद्धी प्राप्त करू शकतो. त्यांच्या उपासनेने मनुष्य स्वतःचे कार्य करून सिद्धी प्राप्त करू शकतो. आणि म्हणूनच या वर्णाश्रमाची जरी निर्मिती केली आहे तरी त्याच्यातून तुम्ही स्वतः सिद्धी योग्य कर्म करून तुम्ही सिद्धीची प्राप्ती करू शकता. पण हेच बघा, हेच तुम्ही जर वेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या स्वभावांनी, वेगळ्या वृत्तीने केलं, श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वभाव नियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. तर बघा, स्वतःच्या व्यवसायात गुंतणे हे चांगलं आहे. कर्म करा, स्वतःचं कर्म करा. जर एखाद्याने ते अपूर्णपणे केलं तरी दुसऱ्याचा व्यवसाय स्वीकारून तो उत्तमपणे पार पडण्यापेक्षा स्वतःचं अर्ध कर्म सुद्धा चांगलं आहे हो. एखाद्याच्या स्वभावानुसार विहित केलेल्या कर्तव्यांवर पापी प्रतिक्रियांचा कधीही परिणाम होत नाही. म्हणजे ते त्यांच्या पापाने प्रभावित होत नाही. मग बघा की हे सगळ्या प्रकारचे प्राणी दिसतायत. हे माकड दिसतंय, हे पेंग्विन दिसतंय, हत्ती दिसतोय आणि ह्या मासा आहे. इथे हे काय आपण म्हणतो ना, त्याला काय सी अर्चिन म्हणजे जे समुद्रात राहणारी व्यक्ती आहे, कुत्रा आहे, हा समुद्रातला प्राणी. मग हे सगळे प्राणी आहेत आणि यांना हा त्यांचा मालक सांगतोय की तुम्ही सगळे झाडावर चढा. आता मला सांगा, याच्यातलं जो तो आपलं कर्म कोण याच्यावर झाडात चढू शकेल? फक्त माकड चढू शकेल हो झाडावरती. बाकी याच्यापैकी कोण चढू शकणार आहे? कारण जो तो आपल्या गोष्टीमध्ये पारंगत आहे. मग जरी त्या हत्तीने त्याचं कर्म केलेलं, जरी त्याने खूप अगदी कुशलपणे नाही केलं, अर्धवट केलं, तरी ते स्वतःचं कर्म करणं योग्य आहे. मग दुसऱ्याच्या कर्मामध्ये इंटरफिअर, मग त्या माकडासारखं झाडावर चढून ते नाही कर्म साध्य होणार. म्हणजे ते उत्तमपणे पार पडण्यात आपलं स्वतःचं कर्मच तुम्ही फोकस करा. स्वतःच्या कर्मावर. याच्यावर सांगायचं की मनुष्याच्या नियत कर्मांचे अर्थात स्वधर्मांचे विवेचन भगवद्गीतेमध्ये अशा प्रकारे केलंय
की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यांच्यात नियत कर्तव्यांचं विधान त्यांच्या विशिष्ट प्राकृतिक गुणानुसार आहे. मनुष्याने दुसऱ्याच्या कर्माचं अनुकरण करू नये. जो मनुष्य स्वभावतः शूद्राकडून केल्या जाणाऱ्या कर्माकडे आकृष्ट होतो, तो जरी ब्राह्मण कुळात जन्मलेला असला तरी स्वतः आपण ब्राह्मण आहोत असा खोटा दावा त्याने करू नये. हे त्याच्या मागचं, की जो आपण आहेत, मग आपण आहोत ते चांगलं माना. जरी शूद्र आपण असलो तरी आपण ही गोष्ट चांगल्या प्रकारे करू शकतोय. आपण हे लेबर करतोय, आपण ही जी कृती करतोय ही निपुणतेने करतोय पूर्णपणे. पण म्हणून आपण एखाद्याचं कर्म करून दुसऱ्याचं स्वतःला साबित करायला जाऊ नये. त्यांचं अनुकरण करायला जाऊ नका. त्याच्यामध्ये तुम्हाला धोकाच आहे. ते कुठल्याही त्याचे परिणाम हे पापकर्मामध्ये आणि ते वाईट प्रवृत्तीमध्येच होतील. आणि त्या कर्तव्यांवर कुठेतरी प्रभाव असेल, मग कुठेतरी वैगुणांचा, कुठेतरी चुकीच्या गोष्टींचा प्रभाव असेल. आणि म्हणून स्वतःच कर्म करा. कुणाचंही अनुकरण करायला जाऊ नका. चुकीच्या पद्धतीने अनुकरण करू नका. जो आत्मनियंत्रित, निसंकोच आहे आणि जो सर्व भौतिक भोगांकडे दुर्लक्ष करतो, तो त्यागाच्या सरावाने प्रतिक्रियेपासून मुक्ततेचा सर्वोच्चपणे टप्पा पार पाडू शकतो. मग तो कशा प्रकारे? तर तो मनुष्याने आपल्याला, मग ते कशा प्रकारे कर्म करावं? तर ते आत्मनियंत्रित होऊन करावं. ते निसंकोच म्हणजे कुठलाही संकोच न बाळगता. भौतिक भोग, मग इंद्रिय तृप्तींची अपेक्षा नसावी. मग त्यागाचा सराव, मग त्याच्यातनं त्याग भावना निर्माण व्हावी. आणि प्रतिक्रियेपासून मुक्ततेचा, मग या प्रतिक्रिया काय देणार आहेत त्याचा परिणाम न विचार करता तो सर्वोच्च पूर्णपणे तो तडीला नेऊ शकतो. ती गोष्ट पूर्णपणे तडीस नेऊ शकतो. आणि मग कशा प्रकारे तुम्ही समभावनेने आणि ज्याप्रमाणे मग सहज कर्म, हा एक श्लोक सुंदर आहे जो मी तुमच्यासाठी म्हणते. यत् प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं, हा मी म्हटलं, सॉरी. स्वकर्मणा तमभ्यर्च सिद्धिं विंदती मानवः. की मग स्वकर्मांद्वारे बघा, की कुठल्याही गोष्टी आपण, जसं मला वाटतं कुठल्या अध्यायामध्ये आधी बघितलंय, की 5व्या अध्यायामध्येच बघितलंय, की जो ब्राह्मण जो कर्माने परिपूर्ण असतो आणि ज्याच्यामध्ये इतकी निर्मळ भावना असते, की तो एका कुठल्याही प्राण्यांना मग समभावनेने बघतो. मग हा श्लोक जो आहे तो खूप पुढचा आहे, की ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती समः सर्वेषु भूतेषु मदभक्तिं लभते परम. हे काही काही श्लोक चुकीच्या पद्धतीने याच्यावर टाईप केले गेलेले. क्षमस्व हा त्याच्यासाठी. जो अशा प्रकारे दिव्य स्थितीत स्थित असतो, तो परब्रह्माचा साक्षात्कार त्याला झालेला असतो आणि तो पूर्णपणे आनंदी असतो. तो कधीही शोक करत नाही. पूर्ण बॅलन्स्ड असतो ती व्यक्ती आणि कुठल्याही मिळवण्याची इच्छा नसते. तो प्रत्येक जीवाशी सारखाच वागतो. या अवस्थेला शुद्ध भक्ती, मग आत्मसाक्षात्काराची भावना पूर्णपणे त्याच्यामध्ये आलेली असते. हे सगळ्याचं सार असल्यामुळे आपण ह्या गोष्टी वेगवेगळ्या स्वरूपामध्ये बघतो आहोत. की मग जो पूर्णपणे जो क्रिया, कलाप आणि ज्ञान घेऊन उत्तमपणे या मार्गावरती आत्मसाक्षात्कार मिळवण्याच्या मार्गावरती जातोय, तो सर्वांना समदृष्टीने बघतो. काळजी घ्या जरा प्लीज, आवाज येतायत काही. हरे कृष्ण. मग त्या कशा प्रकारे त्याला साक्षात्काराची, मग आत्मसाक्षात्काराची भावना त्याच्यामध्ये आलेली असते. आणि मग त्या आत्मसाक्षात्काराच्या भावनेमध्येच तो कशा प्रकारे स्वतःला भक्त्या माम अभिजानाति यावान्यश्चास्मि तत्वतः ततो माम तत्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारे जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो, तेव्हा तो भगवत धामात, हीच आपण बघा आधीच्या अध्यायामध्ये, की ज्याच्यामध्ये मी म्हटलं की हे युग वैकुंठ कसं आहे, की जिथे अगदी स्त्री पुरुष हे इतक्या भक्ती मार्गाने आणि इतक्या सात्विक भावनेने जगत असतात आणि स्त्रिया इतक्या सुंदर आणि बांधेसूद असतात. आणि हे युगाचं, की या वैकुंठ युगात आणि या आपल्या या धामामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी, मग त्या भक्तीच्या मार्गावरती परमधामाला पोहोचण्यासाठी त्या भक्तीच्या मार्गावर स्वतःला लीन करावं. आणि मग फक्त जिकडे तिकडे कृष्ण भावना असते आणि कृष्णामध्ये रममाण झालेले असतात
की मी जसा आहे तसाच मला भगवंतांच्या रूपात केवळ भक्तीनेच समजू शकतो. मन्मना भव मद्भक्तो मद्या, की तू मला की तू मला नमस्कार कर आणि माझ्या भक्तीमध्ये रममाण हो. भगवंतांच्या रूपात केवळ भक्तीमध्येच आपण त्यांना समजू शकतो. जेव्हा मनुष्य अशा भक्तीने पूर्ण जाणीवेत असतो तेव्हा तो वैकुंठामध्ये प्रवेश करू शकतो. आणि मग ही भावना कशी जोपासली जाते आणि या भावनेला कशी त्याची गती वाढली जाते आणि कशा प्रकारे या मार्गावर आणलं जातं, तर सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मदव्यपाश्रयः मत्प्रसादादवाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्म करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. असे हे श्रीला प्रभुपाद, जसे हे चैतन्य महाप्रभू दिसतायत आपल्याला, जे भगवंत प्रत्यक्ष भगवंतच होते. मग ह्या शुद्ध भक्तांनी की कुठल्याही प्रकारचं म्हणजे जे काही कर्म करतायत ते सगळं कृष्ण भावनेने करतायत. आणि कुठल्या प्रकारची की त्यांना विचारलं गेलं की तुम्हाला कुठून हे सगळं मिळालं, इतकी मंदिरं बांधली जात आहेत, कुठून कुठून याचं उत्पन्न मिळतं, तर मला सगळं कृष्ण देतो आणि मला सगळं हे कृष्ण, की जरी या गोष्टीचा प्रचार करण्यासाठी काही माध्यमं वापरली गेली किंवा कुठल्या सेवांचा लाभ घेतला गेला तरी तो कृष्ण भावनेसाठी घेतला जातो. सर्व प्रकारच्या कार्यांमध्ये जरी गुंतलेले असले, सर्व भौतिक कार्यांमध्ये गुंतलेत, पण ध्येय काय आहे? कृष्ण भावना. प्रत्येकाच्या मनामध्ये ही कृष्ण भावना आणायची आहे आणि ह्या ध्येयाने जेव्हा पूर्णपणे त्या तत्वामध्ये विलीन झालेला असतो, पूर्णपणे त्या दृढ निश्चयाने पूर्णपणे माणूस प्रेरित झालेला असतो, तेव्हा त्याला भगवंतांचं संरक्षण असतं. आणि भगवंत कशाची काळजी घेतो? तर भगवंत बाकी कशाची नाही, परंतु भगवंत त्या भक्ताची, त्या भक्तीची त्यांच्या काळजी घेतात, त्या भावनांची काळजी घेतात आणि मग त्या अविनाशी स्थानापर्यंत आणि मग त्या मोक्षाच्या स्थानापर्यंत नक्कीच. आणि म्हणून या मोक्षाच्या, या त्यागाच्या भावनेची परिपूर्णता मिळून त्या मोक्षांच्या मार्गावरती गेलं जातं. जर तुम्ही माझ्याबद्दल जागृत झाला तर तुम्ही माझ्या कृपेने सशर्त जीवनातील सर्व अडथळे पार कराल. तथापि जर तुम्ही अशा जाणीवेने कार्य न करता मिथ्य अहंकाराने कार्य केले, माझे ऐकले नाही, तर मग नाशामध्येच त्याची प्रवृत्ती असते आणि मग सदैव नाश होतो. मच्चित्तः सर्व दुर्गाणी मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वमहंकारान् न श्रोष्यसि न विनंक्षसि. की मग त्याचा जर ऐकायचं नसेल तर नाशामध्येच विनंक्षसी, मग त्याची नाशामध्येच परिणिती होते. की मी म्हणजे कोण, मला सगळं ज्ञान आहे. जर तुम्ही ती जागरूकता, जर कारणांचं कारण असे परम कारण भगवंत आहेत, ज्यांच्याबद्दलची कृतज्ञता आणि सगळ्या अडथळ्यांना जर पार करायचं असेल तर ती जागरूकता मनामध्ये आणणं, ती आत्मसाक्षात्काराची भावना मनामध्ये जोपासणं आणि त्या जाणीवेने कार्य करणं हे महत्वाचं आहे. मग कुठेही ती बुद्धी कुठेतरी अविवेकी न झाली पाहिजे, कुठेही तो खोटा अहंकार आडवा आला नाही पाहिजे. त्या मनाला कुठल्याही प्रकारचं काय म्हणतात ना, त्या अहंकाराने ग्रासलं नाही पाहिजे आणि कुठेतरी तो चुकीचा विश्वास आणि चुकीची क्षमता दाखवून जर ते कार्य केलं गेलं तर तो विनाशकाले विपरीत बुद्धी, जे दुर्योधनाचं झालेलं आहे की मला सगळं हवंय, मग त्या लोभ मद मोह मत्सराने की मला ते राज्य मिळवायचंय, मला तो नाश करायला लागला, मला माझ्या भावांना भांडायला लागले, भावांशी युद्ध करायला लागलं तरी चालेल, पण मी सुई इतकं पण त्यांना जमीन देणार नाही. मग ते नाशाकडे चाललीये आणि मग ती विनाशाकडेच वाट नेतीये. विनाशकाले विपरीत बुद्धी. आणि मग कशा प्रकारे आपण बघा ही सुंदर कृती तेव्हा बघितली होती आकृती. ईश्वरः सर्वभूताना हृदेशेर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हे अर्जुना, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये स्थित आहे. तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहे. की तुम्हाला दिसत नाहीये बघा, हा माणसाचं यंत्र झालेलं आहे, यांत्रिक मानव झालेला आहे सध्या, की फक्त स्वतःचं जीवन जगतोय, माझ्या पुरतं जगतोय, मी, माझं कुटुंब आणि माझं सगळं मी करणारे माझे ध्येय. आणि अशा प्रकारे मायेचा पूर्णपणे त्यांच्यावर पगडा आहे
आणि असं यांत्रिक जीवन माणूस जगतो आहे. जोपर्यंत त्या यांत्रिक या माणसाच्या यांत्रिक या शरीरामध्ये त्यांना परमात्म्याची जाणीव होणार नाही. हृदयामध्ये परमात्मा वसलेलं बघतोय सगळं, सगळं फक्त खाण्यामध्ये स्वतःच करण्यामध्ये गुंग असाल, त्या परमात्म्याकडे लक्ष नसेल, तर मग कशा प्रकारे भटकतच राहाल. आणि मग हृदयात विराजलेले हे परमात्मा निदर्शनास येणारच नाहीत. त्यांना दृष्टिक्षेपातच येणार नाहीत तुमच्या, कारण फक्त तुम्ही ते यांत्रिक जीवन जगत राहाल आणि फक्त स्वतःच्याच विश्वामध्ये रममाण झालेले असाल. जसं मी हे सांगितलेली ही कथा तुम्हाला आठवत असेल की कशा प्रकारे त्या राजाला चैतन्य महाप्रभूंचं दर्शन हवं होतं, परंतु चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं की हा भौतिक युगामध्ये हा रमलेला आहे राजा, तर याचं दर्शन मी नाही घ्यायची माझी इच्छा. परंतु जेव्हा तो जगन्नाथ यात्रेमध्ये स्वतः पुढे येऊन जेव्हा एक झाडू हातात घेऊन जेव्हा ती जागा स्वच्छ करण्याचं काम करतो आणि पूर्ण रथयात्रा जरी त्यांनी आयोजन केलेली असली तरी प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू जेव्हा या यात्रेला आल्यावर ते त्या राजाला दर्शन देण्यास होकार देतात. का? कारण शुद्ध भावना कुठेतरी त्या कर्मामध्ये दडलेली आहे आणि कुठेतरी त्या शाश्वततेमध्ये का दडलेली आहे? कारण तमेव शरणं गच्छ सर्व भावेन भारत तत्प्रसादात पराम शांतीम स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा, त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही पूर्ण अगदी मनोभावे शरण जाल, मग मनामध्ये अहंकाराची कुठे भावना नाहीये आणि भावना फक्त भगवंतांना अर्पण केल्याची आहे. जे कर्म केले आहे ते भगवंतांना अर्पण केले, तेव्हा तुम्हाला ती दिव्य शांती, परम आणि शाश्वत निवास लाभण्याची नक्कीच खात्री मिळेल आणि नक्कीच खात्रीने ते ज्ञान समजून घ्यावे. अशा प्रकारे आपण त्या मार्गावर चाललेलो आहोत की जिथे भगवंतांनी पूर्णपणे त्या ज्ञानाची माहिती देऊन, आता भगवंत अजूनही एक गुह्य ज्ञान, गुप्त ज्ञान भगवंत अजून अर्जुनाला देत आहेत. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यात गुह्यतरं मया विमृशैतदशेषेण यथेच्छसी तथा गुरु. अशा प्रकारे हे ज्ञान की तू भक्तीतलं, मी तुला, तू शरीर नाही, तू आत्मा आहेस, तू परमात्म्याचा अंश आहेस, आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. आणि एक भक्त म्हणजे तू कशा प्रकारे परमात्म्याचा भक्त, की जे 9व्या अध्यायातनं राजगुह्य ज्ञान भगवंतांनी दिलंय की तू फक्त मला नमस्कार कर, तू कर्म करतोयस ते मला अर्पण कर, मी तुझी काळजी घ्यायला. हे गुह्यतम, हे राजगुह्य ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे अर्जुनाला. हे प्रत्येक ज्ञानातनं की हे तुला सगळ्यात गोपनीय ज्ञान असं दिलेलं आहे आणि असं हे ज्ञान भगवंतांनी समजावून सांगितलेलं आहे. यावर तू पूर्णपणे विचार कर आणि मग तुला जे करायचं आहे ते कर. भगवंतांनी सांगितले बॉल इज इन युअर कोर्ट. मी तुला जे काही ज्ञान द्यायचं आहे या सगळ्या ज्ञानांद्वारे, या सगळ्या अध्यायाद्वारे, या सगळ्या अध्यायांद्वारे आणि या योगांद्वारे मी तुला हे सगळं गुह्यतम असं हे ज्ञान दिलेलं आहे. या ज्ञानाची परिणिती आणि या ज्ञानाचा वापर तू कसा करायचा आहेस हे तू आता स्वतः ठरवायचं आहेस. सर्व गुह्यतमं भूयः शृणु मे परमं वचः इष्टोसी मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम. तू माझा अतिशय प्रिय सखा असल्यामुळे मी तुला सर्व ज्ञानांमधील अतिशय गुह्य ज्ञान दिलंय. मी तुला अतिशय सगळ्यामध्ये असं गुह्य ज्ञान दिलेलं आहे. असे परमश्रेष्ठ वचन मी तुला सांगितलंय आणि तुझ्या हितार्थ म्हणून ते माझ्याकडून ऐक. आणि तुझ्या हितार्थ जे मी तुला सांगितलं आहे तू माझ्याकडून ऐक की सदैव माझे. बघा हा श्लोक तुम्ही पुढे हे 73 मी लगेच जात नाही, काही मधले श्लोक मी म्हणून तुमच्यासाठी वाचतीये की भगवंतांनी सांगितलंय मी हे तुला ज्ञान दिलेलं आहे, पण हे ज्ञान दिल्यानंतर मी जे गुह्यतम ज्ञान तुला सांगितलं ते काय, तर मन्मना भव मद्भक्तो मद्याजिमा नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. तू माझा अत्यंत प्रिय सखा असल्यामुळे मी तुला ह्या ज्ञानाचं पूर्ण की जे जाणू शकतोस तू मला जाणू शकतोस, तेव्हा हे ज्ञान मी तुला दिलंय. तू सदैव माझं चिंतन कर, माझा भक्त हो, माझं पूजन कर, मला नमस्कार कर. याप्रमाणे तू निश्चितपणे मला प्राप्त होशील. मी तुला प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा प्रिय सखा आहे.
मी तुला हे का खात्रीपूर्वक सांगतो आहे आणि हे ज्ञान मी तुला का देतो आहे, कारण माझा तू प्रिय सखा आहेस आणि पूर्ण विश्वास होता, जसं अर्जुनाला पूर्ण विश्वास होता भगवंतांवर आणि त्या दृढ विश्वासाने की कुठल्याही प्रकारची शंका नव्हती अर्जुनाच्या मनामध्ये. पण अर्जुन का विचारतोय हे सगळं, का हे सगळं प्रयोजन झालंय, की जे नास्तिक, जे चुकीच्या वृत्तीने वागणारे लोक आहेत त्यांचा सर्व समज दूर व्हावा म्हणून कितीतरी ज्ञान अर्जुनाने भगवंतांकडून विचारून सगळ्याचं ज्ञान घेतलेलं आहे आणि भगवंतांनी हे अतिशय गुह्यतम ज्ञान अर्जुनाला आता दिलेलं आहे. ते ज्ञान त्यांनी 15व्या अध्यायामध्ये जसं भगवंतांनी सांगितलंय, 9व्या अध्यायामधला 34वा श्लोक कोणाला आठवत असेल तर तो असा श्लोक आहे की तू मला शरण जा, तू माझं नमन कर आणि मला नमस्कार करून तू या निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. आणि मग भगवंतांनी पुढे जाऊन मग अर्जुन आता भगवंतांना सांगणार आहे. पण त्याच्याही आधी जाऊन की जो 66व्या श्लोकामधून भगवंतांनी सांगितलं आहे, सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर आणि केवळ मलाच शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन, तू भयभीत होऊ नकोस. या स्लाइड्स कुठेतरी तयार केल्या गेल्या नाहीयेत, परंतु हे सगळं गुह्यतम ज्ञान आणि हे ज्ञान घेऊन अर्जुन आता काय प्रतिक्रिया देतोय. अर्जुनाच्या प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहेत. 10व्या अध्यायामध्ये दिले आहेत की माझा भ्रम दूर झालेला आहे, परंतु हे ज्ञान घेऊन पुढे अजून अनेक प्रश्नांची उत्तरं मिळवून अर्जुनाने या ज्ञानाची संपन्नता केलेली आहे. अर्जुनाने अजून हे ज्ञान संपादन केलेलं आहे आणि म्हणूनच सर्व कुठल्याही धर्माचं कुठल्याही धर्माला न जुमानता तू एका चांगल्या भावनेने मला शरण ये आणि चांगल्या सात्विक भावनेने आणि म्हणूनच त्रैगुणांचा प्रभाव भगवंतांनी त्यांना सांगितलेला आहे आणि कशा प्रकारे तू मला शरण येऊ शकशील. आणि मग वर्णाश्रमाची जी महती सांगितलेली आहे की तू क्षत्रिय धर्माचं कसं पालन कर आणि तू स्वतःच्या धर्माचं कर्माने पालन कर आणि कशा प्रकारे तू मला शरण ये. इदम ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न चाशुश्रूषवे वाचम न च माम योऽभ्यसूयति. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. मग ज्याच्या जसं मी म्हटलं की सगळ्या वृत्ती आहेत ज्याचा भक्तीमध्ये रूपांतर केलं जाऊ शकतो, जो अहमपणा भक्तीमध्ये आणता येतो किंवा बाकी तुम्ही काम क्रोधाला आणू शकता. क्रोधाला जसं हनुमंताचं उदाहरण दिलं की हनुमानाने सगळी लंका जाळली, पण भगवंतांच्या जे काही कर्म केलं ते भगवंतांसाठी केलं. आणि अशा प्रकारे पण जो मत्सर केला जातो, जो द्वेष केला जातो, जो शिशुपालाचं उदाहरण आपण घेतलंय की याला कधीही ज्ञान, अशा व्यक्तीला या ज्ञान देण्याचा कुठलाही उपयोग नाही. की जो द्वेष भावनेने जो मत्सर करतो आहे, जो भगवंतांचा मत्सर करतो आहे, त्याला हे ज्ञान देण्याची गरज नाही. आणि भगवंत प्रत्यक्ष हे सांगतायत की म्हणूनच जो द्वेष करतो त्याला हे ज्ञान देऊ नका. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैश्यत्य संशयः. जो मनुष्य भक्तांना हे परम गुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल. अखेरीस तो माझ्या परमधामाला येईल, मला प्राप्त होईल. यात मुळीच संशय नाही. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही आणि त्याच्यापेक्षा कोणीही मला प्रिय असणार नाही. आणि मी असे घोषित करतो, जो कोणी आपल्या या पवित्र संवादांचे अध्ययन करतो, आपल्या बुद्धीद्वारे मला पुजतो, हे बघा, आपल्या बुद्धीद्वारे मला पुजतो, तो नक्कीच तो माझी पूजा करतो. आणि तो जो की ज्यांनी तो गीतेचं दिलेलं आहे त्यांनी असे घोषित करतो की जो आपल्या पवित्र संभाषणाचा अभ्यास करतो, तो बुद्धीने माझी पूजा करतो. की या भगवद्गीतेचा ज्यांनी अभ्यास केलेला आहे, या सगळ्या स्लाइड्स पुढे गेल्या मी तेच म्हणत होते की म्हणूनच ह्या जे मी तुम्हाला वाचून दाखवलं, सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग करून फक्त मला शरण जा, मी तुम्हाला सर्व पापी प्रतिक्रियांपासून मुक्त करीन मला, आणि तू घाबरू नकोस. असे हे गोपनीय ज्ञान त्या व्यक्तींना कधीही समजावून सांगता येणार नाही जे भगवंतांचा मत्सर करतात. परंतु
जो भक्तांना हे परम रहस्य समजावून सांगतो आणि त्याला शुद्ध भक्तीची सेवेची हमी दिली जाते, तो शेवटी परमधामाकडे येतो, माझ्या धामामध्ये येतो. या जगात मला त्याच्यापेक्षा प्रिय असा कुठलाही नाही. श्रीला प्रभुपाद आपले, की ज्यांनी फक्त कृष्ण भावना मनामध्ये जोपासली आहे आणि जे परम रहस्य एवढी पुस्तकं लिहून भगवद्गीता जशी आहे तशी आपल्यापर्यंत पोहोचवली आहेत, असे या श्रीला प्रभुपादांना त्यांच्या सादर प्रणाम. आणि त्यांना अशा भक्ती सेवेमध्ये ज्यांनी या व्यक्तींना आणलेलं आहे आणि सर्व जगामध्ये ज्यांनी कृष्ण भावनेचा प्रसार करून सगळ्यांना या भक्ती मार्गावर आणण्याचा प्रयत्न केलाय, तो शेवटी माझ्या परमधामाकडे येतो. आणि मग हे जे जे कोणी या भगवद्गीतेचा प्रसार करतात आणि जे श्रद्धेने आणि मत्सर न करता जो या भगवद्गीतेचं ज्ञान ऐकतो आणि पापी प्रतिक्रियांपासून तो मुक्त होतो आणि शुभ ग्रहांवर पवित्र लोकांमध्ये तो राहतो. आणि मग हे ज्ञान जे देतायत भगवद्गीतेचं आणि भागवतम, जे या सगळ्या हे ज्ञान जे वाटतो आहे, ज्या ज्ञानाची सगळी प्रसार करतो आहे, तो ज्ञान या प्रतिक्रियांपासून, मग त्या पापी प्रतिक्रियांपासून तो मुक्त झालेला असतो. आणि मग श्रीला प्रभुपादांनी कधीही तमा बाळगली नाही. जे कुठल्याही व्यक्तीच्या, म्हणजे ते अक्षरशः मी तुम्हाला म्हटलं तसंच, कुठल्याही ड्रग ऍडिक्ट असो, कुठल्याही एरियामध्ये त्यांना जाण्याची कधी भीती नव्हती, कारण मनामध्ये दृढ श्रद्धा होती आणि त्या पापी प्रतिक्रियांपासून ते मुक्त झालेले होते. आणि म्हणूनच संजय, आता पुढे जाऊन हाच संवाद भगवंतांचा आणि अर्जुनाचा संवाद हे धृतराष्ट्रांना सांगितला जातोय, संजयाकडून सांगितला जातोय. आणि म्हणूनच संजयाचं सर्वात शेवटी जे श्लोक आहेत ते संजयाच्या तोंडी दिलेले आहेत. संजय म्हणाला, अशा प्रकारे मी या दोन महान आत्म्यांचे संभाषण ऐकलेले आहे, कृष्ण आणि अर्जुन. तो संदेश इतका अद्भुत आहे की माझे केस शेवटपर्यंत उभे राहतात, की माझ्या अंगावर काटा आलाय. आणि मला आता अक्षरशः, म्हणजे या महान अशा या तत्वांचं आणि महान या आत्म्यांचा संवाद ऐकून माझ्या अंगावर रोमांच उभे राहिलेले आहेत. व्यासांच्या कृपेने मी हे अत्यंत गोपनीय बोलणे थेट सर्व गूढवादाचे स्वामी कृष्ण यांच्याकडून ऐकले आहे, जे अर्जुनाशी वैयक्तिकरित्या बोलत होते. आणि म्हणूनच हे राजा, कृष्ण आणि अर्जुन यांच्यातील हा अद्भुत आणि पवित्र संवाद मी वारंवार आठवतो आणि प्रत्येक क्षणी रोमांचित होऊन मला आनंद होतो. आणि प्रत्येक क्षणी मला या रोमांचित अशा या संवादांचा अनुभव होतो. आणि राजाला, म्हणजे संवाद हे संजय आपल्या राजाला सांगतायत, की व्यासदेवांच्या कृपेने आणि ही दिव्य दृष्टी मिळून मला प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखकमलातून ही भगवद्गीता ऐकू आली आणि ऐकता आली. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादांचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा आनंद होत आहे. भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. आणि म्हणूनच भगवंतांचा हा, आणि म्हणूनच त्याला आनंद होणारा हा आहे. आणि म्हणून संजय शेवटच्या श्लोकामध्ये सांगतायत, की यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतीर ध्रुवा नीतिर्मतीर मम. जिथे जिथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत, तिथे तिथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, असं माझं मत आहे. संजयांना ही महती पटलेली आहे आणि म्हणूनच संजयांनी ही महती सांगून धृतराष्ट्रांना हे सांगितलंय, की जिथे धर्माचा विजय अगदी निश्चित आहे हो. आणि म्हणूनच जिथे अर्जुन आहे, अर्जुनासारखा योद्धा आहे आणि अर्जुनाला ज्ञान देणार हे परम भगवंत आहेत, जिथे जिथे हे भगवंत आणि अर्जुन असतील, तिथे तिथे ऐश्वर्य, विजय आणि विलक्षण शक्ती आणि नैतिकता असेल. मग तिथे सर्व धर्मांच्या बाजूनी असेल, तिथे पूर्ण नैतिक असेल, असं माझं मत आहे. हे संजयाच्या तोंडी श्लोक दिलेले आहेत. आणि अशा या श्लोकांनी आपण हा 18वा अध्याय संपन्न करतो आहोत. आणि म्हणूनच अर्जुन आणि भगवंतांचा हा संवाद इथे समाप्त होतो आहे. इथे भगवद्गीता ही संपते आहे. हा 18वा अध्याय संपेपर्यंत बराच मोठा असल्यामुळे मी तुमचा वेळ घेतला, परंतु मी पूर्णपणे याच्यामध्ये होते. आणि इतकं हे, जसं मी तुम्हाला म्हटलं, या पूर्ण भगवद्गीतेचं हे सार आहे. आणि आज तुम्हाला कळलं असं, की प्रत्येक अध्यायामधनं आपण हे नक्की वाचलेलं आहे, प्रत्येक अध्यायांमधनं आपण हे ऐकलेलं आहे, जे काही आजचं ज्ञान होतं आणि आजच्या 18व्या अध्यायाचं. पण ही कुठेतरी रिव्हिजन झालेली आहे, कुठेतरी फक्त रिव्हिजन होती. 18वा अध्याय म्हणजे ही रिव्हिजन आहे.
भगवद्गीतेची रिव्हिजन आणि ही शेवटी संजयाला जी उपरती झालेली आहे आणि भगवंतांचं कडून जे मिळालेलं ज्ञान त्याच्या भाग्याने त्याला मिळालंय, तो अतिशय आनंदाने उल्हसित झालेला आहे. अशा प्रकारे ही 18वा अध्याय संपून आपण आज संपन्न केलेला आहे आणि मी या 18व्या अध्यायानंतर आज श्री कृष्णार्पणमस्तु म्हणून हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मला माफ करावं, मी तुमचा आज जास्त वेळ घेतला. हा 18वा अध्याय आपण 2 याच्यामध्ये पूर्ण करू शकलो असतो, परंतु मला तुमचे अभिप्राय सांगा, मला तुमच्याशी संवाद साधायला आवडेल. बऱ्याच जणांनी लीव्ह केलं पण काही इलाज नव्हता. तर मला तुमचे अभिप्राय आणि तुम्हाला काय वाटलं हे सगळे 18 अध्याय ऐकून. आणि मला ॲक्चुअली तो एक्सरसाइज आपण त्या ह्याच्यावरती घेऊया ग्रुपवर, कारण आता ऑलरेडी पाऊण वाजलेला आहे. पण तुमचे अभिप्राय मला ऐकायला आवडतील नक्की. आज खूप जसा दुसऱ्या अध्यायाप्रमाणे आज खूप मॅरेथॉन झाली, त्यामुळे थोडं मला पळायला लागलेलं आहे. हरे कृष्ण. अश्विनी माताजी बोला. अरविंद प्रभूजी हरे कृष्ण. प्रत्येकाने बोला ना प्लीज, मला आवडेल ऐकायला. हरे कृष्ण माताजी.